ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी सादर वंदन। श्री गौरनिताई यांच्या चरणी सादर वंदन। श्री श्रील प्रभुपाद यांच्या चरणी सादर वंदन। श्री जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी सादर वंदन। श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी सादर वंदन। आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या या अध्ययन वर्गाला सुरुवात करत आहोत। तर जसं आपण गेल्या शनिवारी या वर्गाला सुरुवात केलेली आहे आणि आपण ज्या 3 ग्रंथांविषयी जाणून घेणार आहोत, उपदेशामृत, ईशोपनिषद आणि श्री उपदेशामृत, श्री ईशोपनिषद आणि श्री भक्ती रसामृत सिंधू, तर या 3 ग्रंथांचा आपल्याला सखोल अभ्यास करायचा आहे। तर त्यानुसार आपण पहिला ग्रंथ आहे ज्याचा आपण अभ्यास करणार आहोत ते आहे श्री उपदेशामृत। तर कोण सांगेल बरं, त्या दिवशी आपण वाचलं आहे हे कोणी लिहिलं आहे उपदेशामृत? कुठल्या गोस्वामींनी लिहिलं आहे? हरे कृष्ण माताजी, रूप हरे गोस्वामी। रूप गोस्वामी, हरी बोल, हरे कृष्णा, रूप गोस्वामी। तर असे 6 गोस्वामींबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये रूप गोस्वामी, जीव गोस्वामी, सनातन गोस्वामी, गोपाल भट्ट गोस्वामी आणि त्याच्यानंतर रघुनाथ भट्ट आणि रघुनाथ दास गोस्वामी असे हे 6 गोस्वामी जे वृंदावनामध्ये प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंचे शिष्य। आणि या सगळ्यांना गोस्वामी, आपण याचा अर्थ बघितला। कोण सांगेल बरं गोस्वामीचा अर्थ? गो म्हणजे काय आणि स्वामी म्हणजे काय? ज्यांनी आपल्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे असे। असे, बरोबर। गो म्हणजे इंद्रिय आणि स्वामी म्हणजे त्याचं स्वामित्व। येस रेखा माताजी? ज्याने आपल्या इंद्रियावर विजय मिळवला आहे त्यांनी। हरी बोल, हरी बोल, खूप छान माताजी। सो गो स्वामी, आणि जे आपल्या इंद्रियांच्या आहारी जातात त्यांना काय म्हणतात हो? गोदास। गो दास। गोदास, अगदी बरोबर माताजी, हरी बोल, हरी कृष्णा। सो जे आपल्या इंद्रियांच्या नियंत्रणाखाली जातात, म्हणजे ज्यांच्यावर इंद्रिय नियंत्रण करतात ते गोदास। पण जे गोस्वामी की ज्यांनी आपल्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे, असे 6 गोस्वामी आणि त्यांच्या साहित्याला, आणि म्हणून आपण ज्या ज्या एका काव्याला आपण नरोत्तमदास ठाकूर यांच्या काव्याला आपण जे 2 ओळी ज्या वाचल्या नरोत्तमदास ठाकूर यांच्या, की रूप रघुनाथ पबे हइये बाकुती कबे हा मह भुज बसे युगल पिरिती, की जेव्हा मी या रचलेल्या म्हणजे गोस्वामींच्या रचलेल्या साहित्याला जेव्हा जाणण्याचा औत्सुक्य धरीन, मनामध्ये उत्सुकता असेल की हे काय लिहिलेलं आहे आणि रूप गोस्वामींनी हे लिहिलेलं साहित्य जाणून घ्यायचंय मला, तेव्हाच मी या राधाकृष्णांच्या दिव्य प्रेमलीलाविषयी, मग भक्तिरसामृत सिंधूमध्ये याचं अजून सखोल वर्णन जाणतो। पण इथेही आपल्याला राधाकुंड, जे सगळ्यात शेवटचा 10वा मंत्र आहे, तिथे जी गोपिकांमध्ये जी राधा भगवंतांच्या, जी भगवंतांची आल्हादिनी शक्ती आहे त्याच्याविषयी खूप छान जाणून घ्यायचं आहे। तर ही जी आकलन शक्ती आहे, ही आकलन शक्ती आपल्यामध्ये निर्माण करण्यासाठी आपल्याला यांचं साहित्य, म्हणजे आपल्याला प्रभुपादांना भरपूर वाचायचंय हो। रूप गोस्वामींनी जे लिहिलेलं साहित्य, म्हणजे रूप गोस्वामींनी जे सगळे जे ग्रंथ लिहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये श्री उपदेशामृत आहे, रसामृत सिंधू आहे, त्याच्यानंतर आपण इतरही अजून ग्रंथ त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेले आहेत, काही अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत, आणि त्या ग्रंथांबरोबर आपल्याला त्यांना जाणून घ्यायचं आहे। तर याशी नावं आपण काही काही बघितली,
तर मला वाटतं त्याच्यामध्ये अजून काही नावं होती. येस, विदग माधव, त्याच्यानंतर विदग्ध माधव, ललित माधव असे अनेक ग्रंथ रूप गोस्वामींनी लिहिलेले. रूपानुगा म्हणतात म्हणून रूपानुगा, की आपण रूप गोस्वामींचे अनुयायी, म्हणजे त्यांनी लिहिलेलं जे साहित्य आणि त्यांनी लिहिलेल्या या सगळ्या ग्रंथांमध्ये जे लिहिलेलं आहे ते सगळं आचरणात आणणं, की हे उपदेशामृत काय सांगता येईल, उपदेशाचं अमृत आहे. आणि म्हणूनच तो उपदेश आणि त्या सगळ्या त्या लाईन्सवर, म्हणजे त्या उपदेशांचं काटेकोरपणे पालन केलं तर आपलं जीवन जास्त यशस्वी होईल. आणि त्याप्रमाणे एक नवसाधकाला, म्हणजे एका बिगिनरला, भक्ताला कशी भक्ती करायची आहे, तर भक्ताला भक्तच कसं बनायचं आहे, यासाठी निश्चित हा उपदेश केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला याच्यामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टींनी रूप गोस्वामींनी खूप सुंदरपणे समजावून सांगितलेलं की किती आवश्यक आहे त्या जीवनामध्ये. आणि म्हणून या 10 मंत्रांमध्ये आपल्याला उपदेशामृत पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे. तर अशा या रूप गोस्वामींच्या उपदेशामृताला सुरुवात करताना आपण पहिला श्लोक घेतोय. वाचो वेगम मनसः क्रोध वेगम जिह्वा वेगम उदरोपस्थ वेगम एतान वेगान यो विषयेत धीरः सर्वामपि मां पृथ्वीं स शिष्यात्. तर बघा, खूप सुंदर याचा अर्थ पण आपण जाणून घेऊया. वाच म्हणजे वाणीचे, वेगम आवेग मनसः मनाचे, क्रोध क्रोधाचे, वेगम आवेग जिव्हा जिभेचे, वेगम आवेग, उदर उपस्थ उदर आणि जननेंद्रिय, उदस्थ म्हणजे उपस्थ म्हणजे जननेंद्रिय, उदर म्हणजे आपलं पोट उदर, वेगम आवेग, एतान ए वेगान, सॉरी एतान हे वेगान आवेग या जो विषहेत सहन करू शकतो, धीर धीर सर्वां सर्व, अपि निश्चितच, इमाम या पृथ्वीवर सह तो मनुष्य शिष्यात शिष्य करू शकतो. मग कोण शिष्य करू शकतो, तर आता इथे खूप सुंदर प्रकारे समजावलेलं आहे. पहिल्या श्लोकामध्ये आपल्याला जाणायचं की मग हा उपदेश किती बेसिक पासून सुरू केलेला आहे. बघा, आपण भगवद्गीतेचं मी इथे तुम्हाला मुद्दाम तेव्हा ती भगवद्गीता का आपल्याला इथे रिलेटेड आहे, ते अनेक श्लोकही असतील, भगवद्गीतेचे बरेच रेफरन्सेस आहेत, भागवताचे अनेक रेफरन्सेस आहेत. तर भगवद्गीतेमध्ये बघा बरं, तुम्हाला आठवतंय, तुम्हाला मी सहज, म्हणजे आता आपण हा पहिला श्लोक वाचल्यानंतर तुम्हाला कुठेतरी याच्याशी लिंक करणारा श्लोक काही आठवतोय का? भगवद्गीतेमध्येही भगवंतांनी आपल्याला हे सांगितलंय. तर कुठल्या अध्यायात किंवा कुठे तुम्हाला हे आठवतंय? काय सांगू शकाल? श्लोक नाही सांगितला तरी कुठे आपल्याला, म्हणजे कुठल्या अध्यायात याच्याविषयी आपल्याला सांगितलं? कोणी सांगू शकेल? थोडस इंटरॅक्शन, मी म्हटलं ना तसं, मी विचारात राहणार आहे, उत्तर येऊ न येऊ मी आहे तू सांगायला इथे, पण प्रयत्न करायला काही हरकत नाही. माताजी, मला वाटतं सेकंड लास्ट अध्यायामध्ये आपल्या जिभेने काय करायचं आहे, ते तीन मायेचा आपल्या अवयवांवर काय परिणाम होतो हे त्या अध्यायात सांगितलं आहे. हरी त्याचा बोल, अर्थ हरी बोल. कुठला अध्याय हा? 17वा अध्याय, बरोबर? हा सेकंड लास्ट होता. हा अगदी बरोबर, बरोबर, 17वा. अगदी बरोबर माताजी, खूप छान प्रयत्न आहे. हरी बोल माताजी, खूप छान हरी प्रयत्न आहे. बोल, हरी. अगदी छान. तर म्हणूनच इथे कुठेतरी संलग्नता दाखवताना माताजींनी खूप छान बरोबर पकडलेला आहे अध्याय तो, आणि बरोबर माहिती की 17व्या अध्यायात आपल्याला भगवंतांनी सांगितले की यज्ञ, तप आणि दान या 3 गोष्टी बघा, की सगळे सकाम कर्म सोडली तरी ह्या 3 गोष्टींना महत्व दिलेले आहे. 18व्या अध्यायात आपल्याला सांगितलंय भगवंतांनी की ह्या 3 गोष्टींना सोडायचं नाही. आणि म्हणूनच मग 17व्या अध्यायामध्ये आपल्याला राजसिक, तामसिक आणि सात्विक या विभाजित, म्हणजे आपल्याला तिथे तो कुठला अध्याय आहे, तर श्रद्धात्रय विभाग योग, म्हणजे ही श्रद्धा जी आहे, यज्ञ, ताप आणि तप आणि दान या 3 गोष्टींच्या अनुषंगाने आपल्याला ही श्रद्धा दाखवली. आणि या श्रद्धेचे 3 विभाग दाखवलेत, सत्व, रज आणि तम, की सात्विक तप, राजसिक तप आणि तामसिक तप, सात्विक दान, राजसिक दान आणि तामसिक दान, सात्विक यज्ञ, राजसिक यज्ञ आणि तामसिक यज्ञ. तर यामध्येच आपल्याला सात्विक तप जे दाखवलेलं आहे, तिथे आपण जर आठवत असेल तर तिथे आपल्याला वाणी, म्हणजे आपल्याला वाणीचं तप, म्हणजे शारीरिक तप, मानसिक तप, आणि अशा प्रकारे आपल्याला वाणीचं, म्हणजे मुखातून, म्हणजे युधिष्ठिर महाराजांचं उदाहरण दिलं की जे फक्त खरंच बोलायचे, धर्मराज म्हटलं गेलेलं त्यांना, की जे आपल्या वाणीने की कुणालाही कोणीही हर्ट होणार नाही, कुणी दुखवलं जाणार नाही, इतकं ते, आणि सत्यच सतत बोलत गेलेले, इतक्या प्रकारे वाचिक तप,
शारीरिक तप आणि मानसिक तप अशा 3 तपांना आपण बघितलं. मग शारीरिक की जिथे आपले अवयव, मग तिथे आपले पायही मंदिराकडे चालत राहिले. मग इस्कॉनमध्ये तुम्हाला हे वाचिक, शारीरिक आणि मानसिक तप दिसतं, की मुखाने आपण नामस्मरण करतोय, मंदिराकडे पावलं चालली आहेत आणि संकीर्तन केलं जात आहे. आणि मानसिक म्हणजे मनाने सुद्धा, की मन पूर्णपणे म्हणजे आपल्या मनाला एकाग्र करून, म्हणून आपण म्हणतो ना, की जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा ते पूर्ण क्वालिटेटिव्हली करणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेला तुमचं मन एकाग्र, की जेव्हा तुम्ही तो नाममंत्र, तुम्ही ते नामजप करता आहात, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, तुमची मन, इंद्रिय ही सगळी एकत्र, म्हणजे भगवंत काय म्हणतात, की तुमची मन आणि बुद्धी एकाग्र कर माझ्यावरती, की मग मनमना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु, की मग त्याप्रमाणे तुझं मन आणि तुझी इंद्रिय. आणि हेच महत्वाचं आहे, की जेव्हा आपल्या या मनाला आपल्याला मार्गदर्शन करायचंय, मनाला आपल्याला त्या तपामध्ये घालायचं म्हणजे ते वाचिकतेमध्ये, मग तिथे आपल्याला फक्त इंद्रिय, मुखाने फक्त म्हणत राहायचं नाहीये हो आपल्याला, तर आपल्याला पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होऊन ते म्हणायचंय. आणि म्हणून इथे आपल्याला त्याची संलग्नता म्हणून ते सांगितलंय. तर खूप सुंदर प्रकारे आपल्याला इथे याचं भाषांतर दिलेलं आहे, की जो धीर मनुष्य, बघा, स्थिता धीर मुनी तुम्हाला आठवत असेल 2ऱ्या अध्यायामध्ये, की ज्याचं वर्णन केलेलं आहे, कसा बोलतो, कसा वागतो, प्रल्हाद महाराजांचं उदाहरण दिलंय, की कशी ही धीर मनुष्य, की ज्याने मी शरीर नाही, मी आत्मा आहे, त्यांनी त्या आत्म साक्षात्कारी भावनेपर्यंत स्वतःला प्रगत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो धीर मनुष्य वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय यांचे आवेग सहन करू शकतो. आवेग म्हणजे काय दिलेलं आहे, तर बघा, वेग म्हणजे याचा जो काही म्हणजे अनकंट्रोल्ड म्हणतात ना, की त्यांना मग याचे असह्य ज्या भावना असतात, पण त्याला सहन करण्याची ताकद या धीर मनुष्यामध्ये असतो. तो संपूर्ण जगभरामध्ये शिष्य स्वीकारण्यास पात्र आहे, कारण त्यांनी आपल्या मन, क्रोध, जिव्हा, उदर, आपल्या वाणीवर, मुख्य आपल्या वाणीवरती, आपल्या मनावरती, आपल्या क्रोधावरती, आपल्या जिभेवरती, आपल्या उदरावरती आणि आपल्या जननेंद्रियांवरती ताबा मिळवलेला आहे. आणि असा धीर मनुष्य जगभरामध्ये शिष्य, की त्याच्यामध्ये ती पात्रता आहे. मग शुद्ध भक्त कोणाला म्हणतो आपण, की ज्याने त्या सगळ्यावरती विजय मिळवलेला आहे. खूप सुंदर असं तात्पर्य आहे, जे आपण वाचूया. तर ज्यांना वाचायची आवश्यकता आहे त्यांनी आपला हँड रेज करू शकता. मी प्रत्येकाला थोडं थोडं वाचण्याची संधी देऊ शकेन, जेणेकरून तुमचं वाचनही होईल आणि आपण त्याविषयी, आपण प्रत्येक मंत्राला अशा प्रकारेच चर्चिणार आहोत. खूप सुंदर याचं तात्पर्य आहे. सगळे छोटे मंत्र आहेत, तर रोज 2 की 3 मंत्र माझा घेण्याचा निश्चित प्रयत्न असेल. तर त्याप्रमाणे आपण पुढे जाऊया. कुठली घाई नसेल. प्रत्येक तात्पर्य खूप छान विश्लेषित करून मग आपण पुढे जाणार आहोत. तर कुणाला वाचायची इच्छा आहे का? त्यांनी आपला हँड रेज करू शकता. ओके, मीनल माताजी, मीनल वैद्य माताजी. हरे कृष्ण माताजी. ओके, श्रावणी माताजी नंतर वाचा. मीनल माताजी वाचू शकता? स्क्रीन दिसतीये माझी? हरे कृष्ण. मीनल माताजी अनम्यूट होऊ शकता तुम्ही? भाषांतर श्लोकाचं परत एकदा वाचू का? हा, ते नाही वाचलं तरी चालेल, तात्पर्यापासून सुरू करा. बर. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रीमद भागवतात 6.1.9 आणि 10 म्हणजे 9वा आणि 10वा, 6.1 याच्यातला 9वा आणि 10वा. परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना अनेक विद्वत्तापूर्ण प्रश्न विचारले. या प्रश्नांपैकी एक प्रश्न असा होता की जर लोकांना आपली इंद्रिये नियंत्रित करता येत नसतील तर ते प्रायश्चित्त का करतात? उदाहरणार्थ, एखाद्या चोराला पूर्णपणे माहीत असते की चोरी केल्यास आपण पकडले जाऊ, आणि इतकेच नव्हे तर पोलिसांकडून एखादा चोर पकडला गेला आहे हे तो प्रत्यक्षात पाहतही असेल, तरीही त्याचे चोरी करणे सुरूच असते. पाहण्याने आणि ऐकण्याने अनुभव प्राप्त होतो. अल्पबुद्धी मनुष्य पाहण्याद्वारे अनुभव प्राप्त करतो आणि त्यापेक्षा अधिक बुद्धिमान मनुष्य ऐकण्याद्वारे अनुभव प्राप्त करतो. जेव्हा एखादा बुद्धिमान मनुष्य न्याय ग्रंथ आणि शास्त्रातून ऐकतो की चोरी करणे चांगले नाही आणि चोरी पकडली गेल्यावर चोराला शिक्षा होते, तेव्हा तो चोरीपासून अलिप्त राहतो. अल्पबुद्धी मनुष्याला चोरी केल्याबद्दल प्रथम पकडून शिक्षा दिली जाते
तेव्हा तो चोरी करण्यापासून परावृत्त होतो. तथापि एखाद्या मूर्खाला ऐकण्याचा आणि पाहण्याचा अनुभव असेल व त्याला शिक्षाही झालेली असेल, परंतु तरीही तो चोरी करणे सुरूच ठेवतो. अशा मनुष्याने जरी प्रायश्चित्त घेतले आणि सरकारने त्याला जरी शिक्षा केली, तरी तुरुंगातून बाहेर पडताच तो पुन्हा चोरी करण्याचे चालूच ठेवतो. तुरुंगवासाची शिक्षा हे जर प्रायश्चित्त मानावयाचे असेल, तर अशा प्रायश्चित्तापासून काय लाभ आहे? म्हणून परीक्षित महाराज विचारतात. माताजी, तुम्ही श्लोक वाचू शकाल का? हो, नक्की नक्की. दृष्टश्रुताभ्यां यत् पापं जानन्यप्यात्मनो हितं करोति भूय विवशः प्रायश्चित्तमथो कथं क्वचिन्निवर्तते भद्रात् क्वचित् चरति तत् पुनः प्रायश्चित्तमथो पार्थं मन्ये कुञ्जर शौचवत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते प्रायश्चित्ताची एवढा पॅरेग्राफ वाचा, मग आपण चर्चा करू. हा, ते प्रायश्चित्ताची तुलना हत्तीच्या स्नानाशी करतात. हत्ती नदीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे स्नान करतो, परंतु नदी तटावरती येताच आपले संपूर्ण शरीर पुन्हा धुळीने माखून घेतो. मग अशा स्नानाचा काय उपयोग आहे? त्याचप्रमाणे अनेक आध्यात्मिक साधक हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात आणि त्याचबरोबर अनेक निषिद्ध गोष्टीही करतात. त्यांना वाटते की आपला जप सर्व अपराधांवरती मात करील. पवित्र नामाचा जप करताना मनुष्याकडून ज्या प्रकारचे 10 प्रकारचे अपराध होऊ शकतात, त्यापैकी हा एक अपराध होय. याला नामनो बलाद यस्यहि पाप बुद्धिही, अर्थात हरे कृष्ण महामंत्राच्या जपाच्या सामर्थ्यावर विसंबून पापकर्म करणे असे म्हणतात. त्याचप्रमाणे काही ख्रिश्चन लोक आपल्या पापांची कबुली देण्याकरता चर्चमध्ये जातात, कारण त्यांना वाटते की धर्मोपदेशकासमोर आपल्या पापांची कबुली दिली आणि काही प्रायश्चित्त घेतले की एका सप्ताहातील पापांच्या परिणामांपासून आपली मुक्तता होईल. शनिवार संपून रविवार उजाडताच ते पुन्हा पापकर्मे करू लागतात, कारण पुढील शनिवारी आपल्याला क्षमा केली जाईल अशी त्यांची अपेक्षा असते. त्या वेळेचे सर्वात बुद्धिमान राजे महाराज परीक्षित यांनी अशा प्रकारच्या प्रायश्चित्ताची निंदा केली आहे. तितकेच बुद्धिमान आणि महाराज परीक्षितांचे अनुरूप आध्यात्मिक गुरु शुकदेव गोस्वामी यांनी राजांच्या प्रश्नाचे उत्तर दिले आणि प्रायश्चित्ता संबंधी राजांच्या विधानास पुष्टी दिली. पापकर्म हे पुण्यकर्माने धुवून जाऊ शकत नाही, म्हणून आपल्यामधील सुप्त कृष्ण भावनेची पुनर्जागृती करणे म्हणजेच वास्तविक प्रायश्चित्त होय. हरे कृष्ण माताजी. इथे हरे थांबूया. कृष्ण. येस, इथे थांबूया. तर आपण हरे या कृष्ण. पॅरेग्राफ विषयी हरे कृष्ण हरे कृष्ण. तर खूप सुंदर असं हे, जसं मी म्हंटल की पहिल्या ह्याच्यामध्येच दिलेलं आहे की तुमच्या इंद्रियांवर, मग इथे परीक्षित महाराज जे आहे, ज्यांना शुकदेव गोस्वामींनी जे भागवत कथन केलंय, त्या भागवताच्या आपल्याला इथे दिसतं 6व्या स्कंदामधलं पहिल्या अध्यायामधलं 9वा आणि 10वा हा श्लोक सांगतोय की परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना विद्वत्तापूर्ण प्रश्न असे विचारतायत की मग इथे नियंत्रण करायचंय, इंद्रियांना नियंत्रण करायचंय, पण ते जर करता येत नसेल तर मग प्रायश्चित्त का घ्यायचंय? जर ते नियंत्रणच करता येत नाहीये, मग ते प्रायश्चित्त घेण्याला काय उपयोग आहे? आणि याचाच आपण इथे कुठेतरी विवेचन केलेलं आहे. याचाच इथे खूप सुंदर संदर्भ दिलेला आहे आणि चोरीचं उदाहरण दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 3 कॅटेगरीज दिलेल्या आहेत बघा, की बुद्धिमान व्यक्ती म्हणून श्रवण, की जे श्रवण करून आणि जे ऐकून बघून ज्या गोष्टींना जाणू शकता आहे, तो बुद्धिमान मनुष्य, जो आपली बुद्धी योग्य प्रकारे वापरतोय. अल्पबुद्धी लोक काय करतील, तर त्यांना कळतं आहे की इतक्या प्रकारे चोरी करणं चांगलं नाहीये, न्याय ग्रंथातून वाचलंय आणि त्याप्रमाणे ते करणार नाहीत, आणि मग त्यांना त्या प्रकारे चोरी पकडली गेल्यावर शिक्षा झाल्यावर मग कळतं. पण त्याच्या पुढे जाऊन जे मूर्ख लोक असतात, की जे काय करतात, की जे चोरी करत आहेत, पुन्हा शिक्षा घेत आहेत, पुन्हा चोरी म्हणून पुन्हा त्याची शिक्षा बघून आल्यावर पुन्हा चोरी करतायत, मग उपयोग काय त्या प्रायश्चित्ताचा? आणि म्हणून इथे खूप सुंदर प्रकारे आपल्याला परीक्षित महाराजांनी त्याचा संदर्भ सांगताना सांगितलंय,
कुंजर बघा, हत्तीचं उदाहरण दिलेलं आहे. आणि या हत्तीने काय करतो हा हत्ती, तर हा आंघोळ करून देतो छानपैकी, नदीमध्ये डुंबून आंघोळ करून देतो, पण तो बाहेर आल्या आल्या त्या मातीमध्ये लोळत असतो. आणि मग काय करतो, तर पुन्हा धुळीने माखून घेतो शरीर. आणि तसंच आपल्याला इथे सांगताना आहे की म्हणजे तो चोर चोरी करतो, पुन्हा शिक्षा भोगून पुन्हा तो चोरीच करण्याचं चालू ठेवतो. मग त्या प्रायश्चित्ताला उपयोग काय आहे? म्हणजे जर त्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवताच येत नाहीये, तर मग ते प्रायश्चित्त घेण्याचा उपयोग काय? जर त्या हत्तीला कळत नाहीये स्वच्छ शरीर झालंय, पुन्हा तो धुळीने मागतोय, मग त्या आंघोळ केल्याचा उपयोग काय आहे? त्याचप्रमाणे आध्यात्मिकतेचं आहे की आध्यात्मिक साधक नामजप करतोय आणि नामस्मरण करतोय, त्या नामस्मरणाच्या नावाखाली त्याला पाप करण्याची मुभा दिलेली नाहीये की तू अपराध करू शकतोस. आणि पवित्र नामाचा जप करताना त्याच्याकडून जर अपराध झाले तर त्याला कुठलीही शिक्षा नाही, असं कुठेही लिहिलेलं नाहीये. आणि म्हणूनच याला म्हणतात की नामनो बलाद यस्यहि पाप बुद्धी, हरे कृष्ण महामंत्र जपाच्या सामर्थ्यावर विसंबून पाप करणं, असं याला म्हणतात. आणि असं कुठेही, म्हणून हे किती चुकीचं आहे आणि याची निंदा केलेली. आणि याला डेफिनेटली हे खूप चुकीची गोष्ट आहे, असं इथे परीक्षित महाराजांनी या प्रायश्चित्ताची निंदा केलेली. इथे आपल्याला उदाहरण देताना, ख्रिश्चन लोक जे मास वाचायला जातात ना, तर दर रविवारी का शनिवारी वाचायला जातात, मग तिथे कन्फेशन केलं जातं. आणि कन्फेशन केल्यानंतर जणू काही त्यांना पुन्हा पाप करण्याची मुभाच दिली जाते की पूर्ण आठवडाभर तुम्ही पाप करा आणि मग येऊन कन्फेस करा. याला काही अर्थ नाही. तुम्ही जर त्याच्यातनं काहीच धडा घेत नाही आहात, कुठलंच काही नियंत्रण मिळवत नाही आहात, कुठल्याच गोष्टींवर कंट्रोल येत नाहीये, तर उपयोग काय आहे त्या शिक्षा घेण्याचा किंवा प्रायश्चित्त घेण्याचा? आणि म्हणून इथे महाराज परीक्षितांचं उत्तर जे आहे त्याला शुकदेव गोस्वामींनी सुद्धा राजाच्या प्रश्नाला उत्तर दिले आणि प्रायश्चित्तासंबंधी राजाच्या या विधानास पुष्टी दिलेली आहे की हे निश्चितच योग्य आहे की नामस्मरण, मग नामस्मरणाचे आपण म्हणतो ना 10 ऑफेन्सेस आहेत, होली नेमचे 10 ऑफेन्सेस आहेत नामस्मरणाचे, की नाम आपण एकतर नाम अपराध भावनेमध्ये नामस्मरण करत असतो. आणि हे नामस्मरण करताना किती गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे, तसे 10 अपराध आपल्याला दिलेले आहेत. ते 10 अपराध आपल्याला पुन्हा भक्तिरसामृत सिंधूमध्ये सखोल जाणायचे आहेत. त्याच्यापैकी एक त्यांनी सांगितलेलं की म्हणूनच की नाम म्हणजे नामासह तुम्ही ते पाप करू शकत नाही, की वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे कृष्णाच्या महामंत्राच्या जपाच्या सामर्थ्यावर विसंबून तुम्ही पाप करणं कमायला तुम्हाला काही तिथे अप्रुव्हल दिलेलं नाही की तुम्ही चला मी आज 16 माळा केलेल्या आहेत तर आता मी काही करायला मोकळा झालेला आहे. नथिंग डुईंग. की हे तुमचं अतिशय चुकीचं मत आहे. तुम्ही ते काही प्रायश्चित्त म्हणून ती नामस्मरण करत नाही आहात, तर तिथे तुम्हाला चेतो दर्पण मार्जनम, की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या सुप्त कृष्ण भावनेची, तुम्ही तुमच्या मनाची स्वच्छता करता आहात. तुम्ही हे नामस्मरण करून काय करता आहात, तर आपल्याला मनाला जास्तीत जास्त शुद्ध बनवायचं आहे. ज्या चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला हरे कृष्णाचा महामंत्र दिलेला आहे, तर त्यांनी सांगितलेलं की कशा प्रकारे, म्हणून त्या अष्टाष्टकमची सुरुवातच चेतो दर्पण मार्जनम, की कशा प्रकारे तुम्ही आरशावरची धूळ कशी आपण पुसून आरसा स्वच्छ करतो, तशाच प्रकारचे मनाला आपण स्वच्छ शुद्ध करण्यासाठी हे नामस्मरण घ्यायचंय. आणि म्हणूनच सुप्त कृष्ण भावनेची पुनर्जागृती, की आपण मूळ आपल्यामध्ये आहे ते त्याला कुठेतरी जागवायचंय. ती कृष्ण भावनेत विस्मरण झालेलं आहे आणि म्हणून त्या कृष्ण भावनेची पुनर्जागृती करणे म्हणजेच प्रायश्चित्त होय. की प्रायश्चित्त घेणं म्हणजे काय, की पुन्हा ती गोष्ट रिपीट न करणं. आपण म्हणतो बघा, एखाद्या शिक्षा, आपण एखाद्या लहान मुलाला हे चुकीची गोष्ट केली आहेस, तुला याची शिक्षा मिळालीच पाहिजे, मग ती शिक्षा झाल्यानंतर त्या मुलाने अपेक्षित असतं की ती पुन्हा गोष्ट, कॉपी केलेला पकडला गेला, शिक्षा झाल्यानंतर पुन्हा त्या व्यक्तीने, पुन्हा त्या मुलाने ती कॉपी करू नये हे निश्चित त्याच्यातनं. म्हणून त्या प्रायश्चित्तापासून काहीतरी शिकणं असतं. आणि म्हणून इथे म्हटलं की सुप्त, की कुठेतरी आपली कृष्ण भावना, आपल्या मनातल्या या भावनेची जागृती होणं, हे प्रायश्चित्त होय. आणि म्हणून अशा प्रकारे या प्रायश्चित्ताचं उदाहरण दिलेलं की त्या प्रकारे तुम्ही ती भावना जपली पाहिजे आणि त्या भावनेला आपण निश्चितच वृद्धिंगत करायचंय, जागृती करून वृद्धिंगत करायचंय. ठीक आहे. सो आपण पुढे जाऊया. याच मंत्राचं हे दिलेलं आहे. श्रावणी माताजी वाचू शकता? हरे कृष्ण. इथपासून हरे वास्तविक कृष्ण. वास्तविक प्रायश्चित्त म्हणजे वास्तविक ज्ञानाची प्राप्ती होय आणि याकरिता एक आदर्श विधी आहे.
आरोग्यविषयक नियमांचे पालन केल्याने मनुष्य आजारी पडत नाही. मनुष्याने आपले मूळचे ज्ञान पुनरुज्जीवित करण्याकरिता काही विशिष्ट तत्वांचे प्रशिक्षण घेणे आवश्यक असते. अशा नियमित जीवनाला तपस्या असे म्हटले जाते. तपस्या, मनोनिग्रह, इंद्रिय संयम, ध्यान देणे, सत्य, स्वच्छता आणि योगासनांचा अभ्यास इत्यादी गोष्टींद्वारे मनुष्याला वास्तविक ज्ञानाची अथवा कृष्ण भावनेची प्राप्ती होऊ शकते. तथापि शुद्ध भक्तांचा सत्संग लाभण्या इतपत जर एखादा मनुष्य भाग्यवान असेल तर तो योगाभ्यासद्वारे मनोनिग्रह करण्याचा सर्व पद्धतींच्या पालना पलीकडे जाऊ शकतो. शकतो. त्याने केवळ अवैध स्त्री संग निषेध, मांसाहार निषेध, नशा निषेध आणि द्यूत निषेध या कृष्ण भावनेच्या नियामक तत्वांचे पालन केले पाहिजे आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवत सेवेमध्ये संलग्न झाले पाहिजे. श्रील रूप गोस्वामींनी या सहज सुलभ पद्धतीची शिफारस केली आहे. मनुष्याने सर्वप्रथम आपली वाणी नियंत्रित केली पाहिजे. आपल्यापैकी प्रत्येकात बोलण्याची शक्ती आहे आणि संधी मिळताच आपण बोलण्यास प्रारंभ करतो. जर आपण कृष्ण भावनेसंबंधी बोलत नसलो तर सर्व प्रकारच्या निरर्थक गोष्टींविषयी बोलतो. शेतातील बेडूक ड्राव करून बोलतो. त्याचप्रमाणे जीभ असणारा प्रत्येक जण जरी निरर्थकच बडबड करायची असली तरी बोलण्याची इच्छा करतो. तथापि बेडकाचे ओरडणे केवळ सापालाच निमंत्रण देत असते. जरी बेडकाचे ओरडणे मृत्यूला निमंत्रण देत असले तरी त्याचे ओरडणे सुरूच असते. भौतिकवादी मनुष्याच्या आणि मायावादी तत्वांच्या बोलण्याची तुलना बेडकाच्या ओरडण्याशी करता येईल. ते नेहमी अर्थहीन बडबड करीत असतात व अशा रीतीने मृत्यूच्या जबड्यात पकडण्याकरिता मृत्यूला आमंत्रित करीत असतात. तरीही मायावादी तत्वज्ञानांना वाटते त्याप्रमाणे वाणी संयमित करणे म्हणजे मौनव्रत धारण करणे नव्हे. काही काळाकरिता मौनव्रत सहाय्यकारक ठरू शकते पण अखेरीस ते निष्फळच होते. श्रील रूप गोस्वामींनी निर्देशित केलेला संयमित वाणीचा अर्थ म्हणजे कृष्ण कथा करणे होय. अर्थात भगवान श्रीकृष्णांचे गुणगान करणे होय. जिभेद्वारे भगवंतांच्या नाम, रूप, गुण आणि लीलांचे महिमा गान करता येते. कृष्ण कथेचा प्रचारक हा सदैव मृत्यूच्या पाशातून मुक्त असतो. वाणीच्या आवेगाचे संयमन करण्याचे हे महत्व आहे. मनुष्य जेव्हा श्रीकृष्णांच्या चरणकमलांवर आपले मन स्थित करतो तेव्हा मनोवेग अर्थात मनाची चंचलता आणि अस्वस्थता नियंत्रित होते. चैतन्य चरितामृतात मध्यलीला 22.31 म्हटले आहे. मध्यलीला 22.31 मध्ये म्हटले आहे की कृष्ण सूर्य सम माया हय अंधकार यहाँ कृष्ण तहा नानी माया अधिकार. श्रीकृष्ण सूर्य समान आहेत आणि माया अंधकार प्रमाणे आहे. ज्याप्रमाणे सूर्याच्या उपस्थितीत अंधकाराचा प्रश्नच उद्भवत नाही त्याचप्रमाणे मनात जर श्रीकृष्णांची उपस्थिती असेल तर मायेच्या प्रभावामुळे मन प्रक्षुब्ध होण्याचा प्रश्नच नसतो. सर्व भौतिक विचारांकडे दुर्लक्ष करण्याची योग्य पद्धत ही सहाय्यकारक ठरू शकत नाही. मनात शून्यत्व निर्माण करण्याचा प्रयत्न कृत्रिम आहे. मन शून्य स्थितीत राहूच शकत नाही. तथापि मनाने जर कृष्ण चिंतन आणि श्रीकृष्णांची सेवा उत्तम रीतीने कशी करावी याचे सदैव चिंतन केले तर त्यांचे मन स्वाभाविकपणे संयमित होते. याचप्रमाणे क्रोधाचे थांबूया माताजी. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. धन्यवाद माताजी. सो इथे आपण बघतोय
की आपण जसं पहिल्या भागामध्ये बघितलं, मग इंद्रियांचं बघा, इंद्रिय, मन, जिव्हा कशा कशावर आपल्याला आवेग, तर आपल्याला या श्लोकामध्ये जाणून घ्यायचं आहे की कशा कशावर तुम्ही आवेग मिळवतात, की या वेगवान कोण आहेत? वाणी वेगवान आहे. वाणी, मन, क्रोध, जिव्हा आणि उदर जननेंद्रिय, अशा 6 गोष्टींवर, वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर, जननेंद्रिय. तर अशा प्रकारे आपण बघितलं की सगळ्यात सुरुवातीला मग परीक्षित महाराज म्हणतायत की इंद्रियांवर नियंत्रण करणं हेच सगळ्यात मोठं काम आहे, आणि ते जर जमत नसेल तर ते प्रायश्चित्त घेण्याचा काय उपयोग. इथे आपण बघितलं त्या हत्तीप्रमाणे की मग आंघोळ करण्याचा काय उपयोग जर त्याला जाऊन मातीत पुन्हा लोळायचंय. जर नामस्मरण करायचंय, जर पाप करायचे तर ते नामस्मरण करण्याचा काय उपयोग आहे. ते नामस्मरण करणं म्हणजे काय, तिथे त्याची पावती नाहीये की तुम्ही हे आता नामस्मरण केलं, 16 माळा केल्यात म्हणजे आता तुम्ही पाप करायला नाही. तर ते कुठेतरी अपराध भावनेमध्येच नामस्मरण पहिली टप्पा केला जातो. पण तिथे कुठेतरी आपल्या जिव्हाला, म्हणजे तिथे आपण कुठलं नियंत्रण मिळवतो, तर तिथे निश्चितच आपल्याला त्या कृष्ण भावनेला जागृत करण्याचं आहे. आपल्याला त्या मनाला शुद्ध करायचं आहे. आणि म्हणून इथे आपल्याला मन, जिव्हा या 2 गोष्टींविषयी इथे सांगितलं जात आहे. तर कशा प्रकारे, तर या सगळ्या गोष्टींचं नियंत्रण करणं म्हणजे तपस्या. मग आपण जे म्हटलं ना, शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप, ज्या 17व्या अध्यायामध्ये म्हटले की तप शेवटी कुठेतरी साधना, म्हणजे ही जी साधना केली जाते की तुम्ही कुठेतरी त्या, जसं अर्जुनाने 16व्या अध्यायात भगवंताला विचारलंय, 6व्या अध्यायात, की मग या वाऱ्याला पकडू शकतो पण मी मनाला पकडू शकत नाही, कारण चंचलही मन कृष्ण तू, की मन इतकं चंचल आहे, त्या मनाला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि निश्चित त्याला ट्रॅकवर ठेवण्यासाठी मग त्या इंद्रियांचा, त्या बुद्धीचा, सगळ्याला कुठेतरी आवेग, म्हणजे त्याला नियंत्रण करणं आवश्यक आहे. आणि त्यालाच तपस्या म्हटलं जाते, की कुठेतरी या गोष्टींचं प्रशिक्षण घ्यायचं आहे. कुणाकडून? तर शुद्ध उच्च आध्यात्मिक गुरूंकडून आपल्याला हे जाणून घ्यायचंय, आणि त्या प्रकारे ज्ञानाची प्राप्ती करून ज्ञान पुनर्जीवित करण्याकरता आपल्याला विशिष्ट तत्वांचं प्रशिक्षण घ्यायचं आहे, आणि त्याप्रमाणे तप साधना करायची आहे. आणि म्हणून हे कोणाच्या गायडन्स खाली? तर एक उत्तम आध्यात्मिक गुरु म्हणून गुरूंमार्फत आपल्याला हे कळू शकतं. आणि मग त्याच्या पुढे जाऊन कशा प्रकारे, जर त्या योगाभ्यास, मग मनोनिग्रह करायचा आहे, म्हणजे बघा की ज्या द्वापार युगामध्ये सुद्धा शक्य नव्हतं, की ज्या यम, नियम, आसन, प्राणायाम, ध्यान, धारणा, समाधी, अशा या अष्टांग योगाला सुद्धा प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी, हे जिथे द्वापार युगात शक्य नव्हतं तिथे कलियुगामध्ये अर्जुनाने तेव्हाच सांगितलं हो. आणि तिथे म्हणूनच सामान्य माणसाला योग, मग तुम्ही शारीरिक योग भरपूर करताय हो, पण तिथे मनाला भगवंतांशी जोडायचंय. आणि अशा प्रकारे जोडण्यासाठी म्हणूनच कशा प्रकारे, तर भक्तांचा सत्संग, आणि अशा या मनाला कुठेतरी आपल्याला मार्गदर्शन करायचंय. मग या मनाला वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करायचंय. तपस्या, मनोनिग्रह, इंद्रिय संयम, ज्ञान देणे, सत्य, स्वच्छता आणि अभ्यास. मग योगासनांचा अभ्यास केला पाहिजे कुठेतरी शारीरिक पातळीवर जाऊन. आणि अशा प्रकारे हे सगळं उत्तम आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. आणि मग इथे आपल्याला श्रील प्रभुपादांची 4 तत्व जी आहेत, 4 मूळ तत्व जी आहेत, की ज्याच्यावर इस्कॉन बेस्ड आहे, की ज्याला निषिद्ध मानलेलं आहे, ती काय आहेत? तर तुम्हाला मांसाहार निषिद्ध आहे, अवैध स्त्री संग निषिद्ध आहे, नशा निषिद्ध आहे म्हणजेच मद्यपान, आणि द्यूत खेळणं हे निषिद्ध आहे, म्हणजे जुगार खेळणं हे निषिद्ध आहे. याचं पालन केलं पाहिजे. आणि अशा प्रकारे जो मनुष्य या सगळ्याचं पालन करून तो एका प्रॉपर ट्रॅकवर आहे, मग ही इज ऑन द राईट ट्रॅक टू गेट कम्प्लिटली प्युरिफाईड, म्हणजे अशा प्रकारे शुद्धत्व प्राप्त करण्यासाठी. आणि म्हणून मग याची पहिली स्टेप काय सांगितली, की वाणी, तुमच्या तोंडावरती ताबा असणं. मग या ट्रॅकवरती, म्हणजे उत्तम आध्यात्मिक गुरु हे सगळे प्रिन्सिपल सांगतायत, पण त्याप्रमाणे त्याची फर्स्ट स्टेप काय आहे, की तुम्ही तुमच्या वाणीला, तुमच्या वाणीचं तप महत्वाचं आहे. ही तपस्या कसली? तर वाणीचं तप आणि वाणीची तपस्या. आणि मग ती कशा प्रकारे, तर ती कुठेतरी नुसतंच मौन धारण करून होणार नाहीये, की नुसतंच काही बोललं नाहीये म्हणजे नाही. तर असं न करून तिथे आपल्याला कृष्ण कथा बोलायची, म्हणजे आपल्याला कीर्तन, नामस्मरण यांनी आपल्याला निश्चितच त्या बोलण्याची
शुद्धता वाढवायची आहे. नाहीतर काय केलं जातं बघा, प्रजल्प म्हटलंय पुढे जाऊन त्याला, आपल्याला अत्याचार सेकंडच्या दुसऱ्या मंत्रामध्ये आपल्याला पुढे जाऊन की जे उगीच वायफळ बडबड करत बसतात बघा. आपण म्हणतो अरे एखादी व्यक्ती जीभ दिली आहे म्हणून चालली आपली, उचलली जीवन लावली टाळूला. लिटरली तसं असतं की सगळ्या प्रकारच्या निरर्थक गोष्टींविषयी फक्त की बोलायचंय म्हणून फक्त दिलंय तोंड देवानी म्हणून बोलत राहायचं आहे. जसं त्या इथे उदाहरण दिलंय, शेतातला बेडूक डराव डराव करतच राहतो. मग तिथे कुठल्या बोलण्याला काही तथ्य नाहीये बघा. बुद्धिमान मनुष्य खूप स्पेसिफिक बोलतो. म्हणून काही वेळा बोलतात ना की कधी कधी ते सायलेन्स सुद्धा स्पीक्स अ लॉट ऑफ थिंग्स. कारण तिथे महत्वाचं काय आहे की तिथे ती योग्य पद्धतीने गोष्ट हँडल करणं. म्हणून बेडकाच्या ओरडण्याचा इथे त्याला थोडा सिग्निफिकन्स दिलाय. बेडूक आपला डराव डराव करून कधी ओरडतच असतो आणि त्याचं ते ओरडणं सापाला इनफॅक्ट ही डझंट नो की तो स्वतःलाच मृत्यूच्या जबड्यात टाकतोय. कारण साप त्याला नोटिफाय करू शकतो. पण अशा प्रकारे त्या मूर्ख माणसाला जो सतत प्रजल्प वाटेल तशी बडबड करत असतो, त्याला कळत नसतं की त्याच्या त्या बोलण्याने त्याला कुठल्या दिशेने तो चाललेला आहे. आणि अशा रीतीने मृत्यूच्या जबड्यात पडण्याकरता मृत्यूला आमंत्रित करत असतात. बरीच जण अशी अर्थहीन काहीतरी वायफळ बडबड करीत असतात. आणि त्याचप्रमाणे म्हणून वाणी संयमित करणे. मग इथे सांगितलंय की तुम्ही वाणी संयमित करता, याचा अर्थ पूर्ण मौन धरत नाहीये. तर तुम्ही संयमित वाणीचा अर्थ म्हणजे कृष्ण कथा करा, की त्या जिभेवरती अशी रुची आणायची आहे की तिथे नामस्मरणाची रुची, कृष्ण कथेची रुची, भगवंतांचं नाम रूप गुण आणि लीला यांचं वर्णन केलं पाहिजे. की आपण त्या मुखातून आपण हे भगवंतांचं नामस्मरण घेतलं पाहिजे. जे बोलू ते चांगलं बोललं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच सदैव कृष्ण कथेच्या जे नाम रूप गुण आणि भगवंतांचं नामस्मरण करतायत ते निश्चितच मग त्या पाशातून मोकळे झालेले असतात. मग इथे आपल्याला बघायचंय की कशा प्रकारे इथे उदाहरण दिलंय की मग जिथे सूर्य आहे तिथे अंधार येऊ शकत नाही. हो, त्याप्रमाणे कृष्ण आहे. जिथे कृष्ण भगवंतांचं नामस्मरण घेतलं जातंय तिथे निश्चितच कुठल्याही काय म्हणतात त्याला, कुठल्याही मायेचा प्रभाव तिथे असणारच नाही. श्रीकृष्णांची उपस्थिती असेल तर मायेच्या प्रभावामुळे मन प्रक्षुब्ध होऊच शकत नाही. कारण मन तुम्ही जर त्या नामस्मरणामध्ये पूर्णपणे रममाण केलं, भगवंतांची कथा ऐकण्यात, भगवंतांच्या ज्या काही पास्ट टेन्स लीला ऐकण्यामध्ये, हे जर तुम्ही त्या मनाला असं मार्गदर्शित केलं की मग मटेरियलिस्टिक याच्यात ना मग आपण बघतो हो की नुसतंच मग गॉसिपिंग केलं जातं. अरे मग हिचं हे चाललंय, त्याचं ते चाललंय. मग बोलायला घेतलं की विषय कमी असतात का हो? वाटेल तसं कशावरही बोललं जातं. मग ते सगळे मायेच्या प्रभावामुळे असतं. आणि म्हणून इथे आपल्याला काय म्हणायचंय, काय सांगितलं की मनामध्ये शून्यत्व निर्माण, की मग ठराविक हल्ली काय तथाकथित सो कॉल्ड म्हणजे असं काही मेडिटेशनचे क्लास घेतले जातात. म्हणजे ज्याच्यामध्ये तथ्य आहे ते सगळं ठीक आहे, पण शेवटी तुम्ही त्या मनाला शून्यामध्ये नाही नेऊ शकत. कारण त्या मन आहे तुमचं ते, आणि ते मन इतकं चंचल आहे की ज्याचं उत्तर देताना सीता मातेने की सगळ्यात फास्ट कोण आहे, वेगवान, तर सगळ्यात फास्ट तुमचं मन आहे. की आत्ता इथे आहे तर दुसऱ्या क्षणी न्यूयॉर्कला, तिसऱ्या क्षणी जपान, तर अमेरिका, तर कुठे कुठे फिरून येईल होते. कारण ते तुमचं मन अतिशय वेगवान आहे. मग त्या वेगवान मनाला तुम्हाला काय करायचंय, त्याला मायेच्या प्रभावाखाली जाऊ द्यायचं नाही. म्हणून त्याला कृष्ण चिंतनामध्ये, श्रीकृष्णांची उत्तम सेवा करण्यामध्ये त्याला गुंतवलं पाहिजे. आणि तरच ते मन स्वाभाविकपणे संयमित होतं. निश्चितच त्या मनावर तो ताबा आपोआपच मिळतो. ते आध्यात्मिक अन्न तुम्ही त्या मनाला देत आहात. त्या मनाला तुम्ही त्या प्रकारे मार्गदर्शित करत आहात. नुसतंच त्याला शून्यामध्ये ठेवून त्याला तो खूप आर्टिफिशियलनेस आहे हो, कृत्रिमता आहे की अरे मी काही माझ्या मनामध्ये येऊ देणार नाही. इट इज इम्पॉसिबल, नेक्स्ट टू इम्पॉसिबल. तुम्ही असं करूच शकत नाही. त्या मनामध्ये विचार ते येत आहेत, ते विचार येतच राहणार, पण त्या विचारांची धारा बदलायची आहे. आणि त्या विचारांच्या धारेलाच आपल्याला श्रीकृष्णांच्या चिंतनामध्ये, आणि म्हणूनच त्या सदैव चिंतनामध्ये जर त्यांना मग्न केलं तर आपोआपच मग निश्चितच ते मन एक ट्रॅक धरेल आणि निश्चित ते संयमित होईल. आपल्याला प्रचिती येते बघा हो, हे निश्चित करून कुठेतरी लो फील होत आहे, कुठेतरी आपल्याला मन उद्विग्न झालेलं आहे, मन काही विचार करू शकत नाहीये. एक एक क्षण येतात आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये, हे क्षण येत असतात की नाही मी आता काहीच विचार करू शकत नाही, याच्या पलीकडे मी काहीच नाही करू शकत आहे. नाही, इथे भगवंतांचं नामस्मरण. आणि म्हणूनच इथे ज्या क्षणी तुम्ही नामस्मरणाला सुरुवात कराल त्यावेळेला आपोआप तुमचं मन त्या ट्रॅकवरती येईल. पण ते प्रयत्नपूर्वक केलं पाहिजे.
त्याच्यात आर्टिफिशियलनेस नकोय, कुठेही कृत्रिमता नको आहे. निश्चितच त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या वाणीवरती, तुमच्या अशा प्रकारे आपण वाणीवर नियंत्रण मिळवू शकलो, आपल्या मनावरती नियंत्रण मिळवू शकतो. मग पुढे जाऊन आपल्याला काय, तर क्रोध, उदर आणि आपली जननेंद्रिय याच्यावरती कसं नियंत्रण मिळवायचंय. कोण वाचणार? हरे कृष्ण. कोणाला वाचायचं आहे? शीतल माताजी. येस, हरे कृष्ण. वाचायची इच्छा आहे? मी वाचेन माते. रेखा माताजी वाचा. हरे कृष्ण. याचप्रमाणे क्रोधाचे. याचप्रमाणे क्रोधाचेही नियंत्रण करता येते. आपण क्रोध पूर्णपणे नष्ट करू शकत नाही, पण भगवंतांची किंवा भक्तांची निंदा करणाऱ्यांना जर आपण क्रोधित झालो तर कृष्ण भावनेत आपण क्रोधाचे नियंत्रण करतो. नित्यानंद प्रभूची निंदा करणाऱ्या आणि त्यांना मारहाण करणाऱ्या जगाई व मगाई नावाच्या दुष्ट बंधूवर श्री चैतन्य महाप्रभू क्रुद्ध झाले. श्री चैतन्य महाप्रभू आपल्या शिष्टांकामध्ये लिहितात की अष्टकांमध्ये लिहितात, तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना. वाचा माता. Yes. मनुष्याने तृणापेक्षाही नम्र आणि वृक्षापेक्षाही सहनशील झाले पाहिजे. यावर कोणी विचारले की महाप्रभूंनी क्रोध का प्रदर्शित केला. मुद्दा असा आहे की मनुष्याने स्वतःचे होणारे सर्व प्रकारचे अपमान सहन करण्यास तयार असले पाहिजे, परंतु जेव्हा श्रीकृष्णांची किंवा विशुद्ध श्रीकृष्ण भक्तांची निंदा केली जाते तेव्हा जो खरा भक्त असतो तो क्रोधित होतो व अपराध्यावर अग्नीप्रमाणे तुटून पडतो. क्रोध पूर्णपणे नष्ट करणे शक्य नाही, परंतु त्याचा योग्य रीतीने उपयोग करता येतो. हनुमानाने क्रोधित होऊनच लंका दहन केले, परंतु तरीही रामाचा महान भक्त म्हणून त्यांची पूजा केली जाते. याचाच अर्थ असा आहे की हनुमंताने योग्य रीतीने क्रोधाचा उपयोग केला. या बाबतीत अर्जुनाचेही उदाहरण देता येते. अर्जुनालाही युद्ध करण्याची इच्छा नव्हती, परंतु श्रीकृष्णाने त्याचा क्रोध उत्तेजित केला. ते म्हणाले, तुला युद्ध केलेच पाहिजे. क्रोधाशिवाय युद्ध करणे शक्य नाही. तरीही क्रोध जेव्हा भगवत सेवेत नियुक्त केला जातो तेव्हा तो नियंत्रित करता येतो. हरी बोल. हरे कृष्ण. थांबूया इथे. तर खूप हं. छान. म्हणजे क्रोधाचं नियंत्रण बघा, आता आपण केलंय कशाचं, वाणीला केलं आहे, आपण मनाला थोडं नियंत्रित केलेलं आहे. आता आपण पुढे जाऊन करतो आहे, तर आपल्याला क्रोधाला नियंत्रित करायचंय. क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय हे 4 गोष्टी. तर याच्यापैकी क्रोधाला कसं नियंत्रित करायचंय? कठीण आहे हो. सोपं आहे सांगणं की अरे तुझा राग आवर जरा. असा राग आवरणं कठीण आहे का? कठीण आहे सांगणं. पण या रागाला आपण डायरेक्ट करू शकतो कुठेतरी, आणि म्हणूनच या रागाला मार्गस्थ कसं करायचं आहे. तर इथे आपल्याला खूप छान उदाहरण दिलेलं आहे. जगाई आणि मदाई हे 2 ब्राह्मण पण अतिशय वाईट मार्गाला लागलेले असतात आणि अतिशय वाईट चाली लागलेले असतात. आणि असे जगाई मदाई त्यांना नित्यानंद प्रभू नामजपाचा मार्गदर्शन करतात, परंतु त्यांचं मन आणि अतिशय म्हणजे वाईट चालरीती की स्त्रियांच्या मागे, स्त्री लंपटपणा आणि मद्यपान करणं, जुगार खेळणं, असे खूप वाईट मार्गाला ते लागलेले असतात. परंतु त्यांना कुठेतरी चांगल्या मार्गावर आणण्यासाठी प्रयत्न करणारे नित्यानंद प्रभू निश्चित त्यांना जेव्हा सांगण्याचा प्रयत्न करतात, त्यापैकी मदाई जो असतो त्याच्यापैकी एक जण नित्यानंद प्रभूंना तिथे पडलेला एक ठिकरेचा तुकडा असतो, मातीच्या याचा तुकडा, तर तो मारून फेकतो. आणि तो मारून फेकल्यानंतर नित्यानंद प्रभूंच्या कपाळावर जखम होऊन भळाभळा रक्त वाहू लागतं त्याच्यातनं. आणि तेव्हा त्यांच्याबरोबर असलेले श्रीवास ठाकूर हे बघतात आणि त्याप्रमाणे ती गोष्ट वाऱ्यासारखी पसरते आणि ती कुणापर्यंत जाते? चैतन्य महाप्रभूंपर्यंत जाते. की चैतन्य महाप्रभूंचे प्रत्यक्ष शिष्य नित्यानंद प्रभू, जे त्यांचंच पुढे एक्सटेन्शन आणि त्यांचाच विस्तार असलेले नित्यानंद प्रभू, जे बलरामांचा अवतार आहेत, त्यांना असं केलेलं आहे. अशी पसरली बातमी की तिथे चैतन्य महाप्रभू प्रत्यक्ष येतात आणि तिथे त्याच्यावरती, त्या मधाईवरती ते त्याच्यापैकी जो काही जगाई का मधाईवरती त्याच्यावर ते सुदर्शन चक्र सोडणार. तितक्यात नित्यानंद प्रभू सांगतात की प्रभू आवरा तुम्ही स्वतःला, आपण या पृथ्वी तलावरती आपण उद्धार करण्यासाठी आलेले आहात. तर निश्चित तुम्ही असं होऊ देऊ नका आणि त्याप्रमाणे तुम्ही निश्चित त्या भक्ताचा उद्धार करायचा आहे. तर तुम्ही निश्चित ही गोष्ट करू नका आणि तुमचं चक्र तुम्ही सोडू नका त्याच्यावरती. कारण इतके नित्यानंद प्रभू खूप
दयाळू आहेत. आणि असे दयाळू नित्यानंद प्रभू जेव्हा हे सांगताना ऐकतात तेव्हा मग तो मदाई असतात, मग ते त्यांना शरण जातात. आणि अशा प्रकारे इथे का का क्रोधित झालेत, मग इथे विचारलंय बघा की चैतन्य महाप्रभूंनी क्रोध का प्रदर्शित केलेला आहे. कारण त्यांनी ना स्वतःचा अपमान नाही, पण भगवंतांचा आणि कृष्ण भावनेचा आणि मुख्य म्हणजे वैष्णवाचा अपमान, की आपल्या भक्ताचा अपमान कोणी सहन करू शकत नाही. म्हणून इथे बघा दिलेलं आहे की क्रोध म्हणजे क्रोधाला जेव्हा तुम्ही ऐकाल तर तेव्हा भगवंतांची किंवा भगवत भक्ताची निंदा करणाऱ्यावर जर आपण क्रोधित झालो तर कृष्ण भावनेत आपण क्रोधाचं नियंत्रण करतो. कारण इथे तुम्ही कोणावरती स्वतःचा अपमान झाला म्हणून नाही, तर कृष्ण भक्ताचा अपमान झाला आहे. इथे चैतन्य महाप्रभूंच्या शिष्याचा म्हणजे नित्यानंद प्रभूंचा, बलरामांचा प्रत्यक्ष अपमान झालेला आहे. सॉरी, एक मिनिट हा. काहीतरी प्रॉब्लेम झालाय, दिसत नाही ना पेज. एक सेकंद द्या मला. नाही दिसत आहे मध्ये. हो हो हो, काहीतरी एक सेकंद द्या. टेक्निकल इश्यूज कुठे काय येतील. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे राम, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम. दिसतंय का आता? हो दिसतंय माताजी. है ना. हरी बोल हरी बोल. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू का क्रोधित झालेले आहेत, कारण त्यांच्या भक्ताचा अपमान झालेला आहे. आणि म्हणूनच मनुष्याने स्वतःचे होणारे सर्व अपमान सहन करण्यास तयार असले पाहिजे. पण जेव्हा श्रीकृष्णांची आणि विशुद्ध कृष्ण भक्तांची निंदा केली जाते तेव्हा जो खरा भक्त असतो तो क्रोधित होतो आणि तो अपराध्यावर अग्नीप्रमाणे तुटून पडतो. क्रोध पूर्णपणे नष्ट करणं शक्य नसतं बघा. क्रोधाला आपण आवर घालणं खूप कठीण असतं, पण त्या क्रोधाला आपण ट्रान्सफॉर्म करू शकतो. ज्या प्रकारे इथे हनुमंताचं उदाहरण दिले, हनुमानाने सुद्धा क्रोध व्यक्त केला कारण त्या रावणावरती, कारण रावणाने काय केलं होतं, प्रत्यक्ष त्यांच्या प्रभूंच्या प्रभू रामचंद्रांच्या पत्नीला सीतेचं अपहरण केलेलं होतं. आणि अशा प्रकारे रावणाची लंका जाळून टाकायची आपण, अशा क्रोधाचं त्यांनी कुठे केलं, त्या क्रोधाला त्यांनी परिवर्तित केलेलं आहे. प्रभूंच्या सेवेमध्ये ते क्रोधाला परिवर्तित केलेलं आहे. आणि म्हणून इथे हनुमंताचं, की याचाच अर्थ आहे की हनुमंताने योग्य रीतीने क्रोधाचा उपयोग केला. या बाबतीत अर्जुनानेही केलं, की अर्जुनाला काय केलं जातं की युद्ध करण्याची इच्छा नव्हती पण त्याचा क्रोध उत्तेजित केला कोणी, भगवंतानी. कारण तुला हे मारायचं आहे, यांना हे धर्माच्या विरुद्ध वागतायत आणि तुला हे युद्ध, तू क्षत्रिय आहे, तुला युद्ध केलंच पाहिजे. हा क्रोध उत्पन्न केला. का केला हो? कारण इथे अर्जुन असमंजस झाला होता. आणि म्हणून तर अर्जुनाने सांगितलं, कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम. इथे भगवंतांनी त्याचा अँगल बदललाय आणि इथे भगवंतांना त्याला सांगायला लागलं की ही हॅड टू रिअली क्रिएट दॅट अँगर इन विदिन हिम, की त्याला उत्तेजित करावं लागलं की तुला हे युद्ध करणं आवश्यक आहे. तू हे केलं नाही. त्याला 11व्या अध्यायात सांगितलंय भगवंतांनी, तू जर यांना मारलं नसतंस तरी यांचा मृत्यू निश्चितच होता. तू फक्त एक निमित्त बनतोय, निमित्त मात्र भवसव्यसाची. तुला फक्त निमित्त बनायचं. मी या सगळ्यांचा नाश केलेला आहे. आणि म्हणूनच इथे क्रोधाशिवाय तो युद्ध करू शकला नसता, कारण त्याचा तो निर्मळ भक्ताचा स्वभाव इथे उपयोगी नव्हता. म्हणून भगवंतांनी सांगितलं, तू तुझ्यासाठी करू नकोस, हे युद्ध तू मला अर्पण कर. ही भगवंतांची इच्छा होती आणि ते सगळं प्रयोजन भगवंतांचं होतं. आणि म्हणूनच त्याप्रमाणे अर्जुनाला मार्गदर्शित करून की काय तुझ्यासाठी योग्य आहे, तू ह्याचा असा विचार न करता तू असा केला पाहिजेस. म्हणून स्या निश्चितम ब्रूहि तन्मे, की अर्जुन सांगतो की मला निश्चित सांगा मी काय केलं पाहिजे. आणि तेच निश्चित भगवंत सांगतायत की क्रोध जेव्हा भगवत सेवेमध्ये नियुक्त केला जातो तेव्हा तो नियंत्रित करता येतो.
अशा प्रकारे त्या क्रोधाचं परिवर्तन करणं महत्वाचं आहे. त्या क्रोधाला तुम्ही निश्चितच आवर घालू शकत नाही, कधी कधी त्याचं नियमन करू शकत नाही, पण त्याला तुम्ही परिवर्तित करू शकता, त्याला योग्य प्रकारे वापरू शकता. तो क्रोध असाच वायफळ की ज्या दक्षाचा, मग अशा प्रकारे जो चुकीचा क्रोध असतो ना, तो कशा प्रकारे बघा की तुम्हाला अजून उदाहरण द्यायचं झालं की क्रोध हा झालेला आहे. जसे शिशुपालाला सुद्धा भगवंतांनी 100 पापं होऊ दिली, पण त्या 101व्या पापाला कुठलाही क्षमा नव्हती आणि त्याला तिथे ते करायलाच लागलं. पण क्रोधाच्या बाबतीत अजून सांगायचं झालं तर उदाहरण मला वाटतं हेच आहे, पण तो चुकीचा क्रोध नसावा आणि त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं नुकसान झालं नाही पाहिजे. त्या क्रोधाला जसं तुम्ही म्हणाल तर द्वेष आणि मत्सर आहे ना, त्याला मुळापासूनच उखडून काढायला लागतं. त्याला कुठेच ट्रान्सफॉर्म करता येत नाही. पण क्रोधाला तुम्ही अशा प्रकारे परिवर्तित करू शकता, क्रोधाला मार्गस्थ करू शकता. आणि म्हणून इथे म्हटले की मग जिथे जर तुम्ही एखाद्या कृष्ण भक्ताचा अपमान सहन केला तर ती चुकीची गोष्ट आहे. तुम्ही त्याच्याविषयी निश्चितच तो क्रोध व्यक्त केला पाहिजे, तरच तुम्ही त्याप्रमाणे क्रोधावरती नियंत्रण मिळवू शकता. आणि अशा प्रकारे त्या क्रोधावर नियंत्रण मिळवलं जातं जेव्हा त्या क्रोधाला ट्रान्सफॉर्म, त्याला परिवर्तित केलं जातं. अशा प्रकारे आपण कशावर नियंत्रण मिळवलेले, तर आपण इंद्रिय, मन, क्रोध याच्यावरती अशा प्रकारे नियंत्रण, की या 3 गोष्टींवर. आणि आता आपल्याला बघायचंय जिव्हा, उदर आणि जननेंद्रियांवर कशा प्रकारे आपण, मग त्याला कशा प्रकारे खूप छान उपमा दिलेली आहे आणि कशा प्रकारे आपण जिभेला आपण कंट्रोल करू शकतो. तर त्याच्याविषयी वाचूया आपण. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? काही मंत्र मोठे आहेत, आपण हळूहळू जाऊया त्याच्यात. येस रत्ना माताजी, वाचू हो शकता? हरे कृष्ण. हो. जेव्हा वेगाविषयी इथून ना. हो, येस. बरं, त्याच्या आधी 1 मिनिटं घेईन मी, की आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं समजलंय व्यवस्थित? कशा प्रकारे आपण आवर आणि आवेग या गोष्टीचा, जे वेगवान आहेत त्याला कसं कंट्रोल करायचं याविषयी समजलेलं आहे आतापर्यंत आपण जे चर्चा केली आहे? हो हो माताजी. व्यवस्थित हो माताजी. समजलंय सगळ्यांना? कुणाला काही हो. शंका हो आहे माताजी. त्याविषयी? नाही माताजी. नाही? माताजी, बोला. मनाला कसं आपण, मन आपलं चंचल होत असतंय, त्याला आपण कसं कृष्ण भक्तीकडे न्यावं? हा, मग कसं कृष्ण भक्तीकडे न्यावं? नामस्मरण. की नामस्मरण जेव्हा करता, की जसं आहे ना, याच्यामध्ये पण खूप सुंदर हे दिली. हे नामस्मरण आहे ना, हे पण सुरुवातीला आपल्याला त्याचं महत्व नाही कळत. याचं खूप छान उदाहरण दिलेलं आहे. पुढे जाऊन याचं उदाहरण आहे की कावीळ जेव्हा होते ना, तर कावीळ झाल्यानंतर आपल्याला कुठल्या गोष्टीची चव लागते का हो त्या जिभेला? नाही, नाही नाही लागत, माताजी. बरोबर. आणि मग त्या काविळीमध्ये जर उसाचा रस प्यायला दिला तर तेव्हा त्याला चव लागते का हो? हा, लागते? लागते. लाग नाही, नाही नाही लागत माताजी. तेव्हा पण, लाग बरोबर. पण जसं जसं तुमची ती कावीळ कमी व्हायला लागते, आणि त्याच्यावर औषध काय माहितीये तुम्हाला? गुळ भाकरी. काविळीवर औषध उसाचा रसच औषध आहे. गुळ भाकरी, उसाचा रस. हं. येस. आणि हं. जोपर्यंत तुम्हाला चव नसते तोपर्यंत तुम्हाला त्या उसाच्या रसाची पण चव कळत नाही. पण तो उसाचा रस घेऊन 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 जेव्हा ती कावीळ कमी होते तेव्हा तुम्हाला त्या उसाच्या रसाची गोडी कळते, बरोबर? होय. बरोबर. तसंच बरोबर आहे. नामस्मरणाचं आहे. आणि हे नामस्मरण सुद्धा सुरुवातीला आपल्याला, आपण फक्त एक नामस्मरण घेतोय, देवाचं नाव घेतोय म्हणून मग त्याच्यातली गोडी कळत नसले, त्याचं महत्व कळत नसतं, त्याच्याने आपण मन खरंच आपलं सामर्थ्य मिळवणार का हे पण माहित नसतं. पण जेव्हा तुम्ही ते घ्यायला लागता आणि तुम्ही 1 माळ करता, मग 108 वेळा झालं, अजून 1 माळ करता, किंवा जेव्हा हळूहळू तुम्ही त्याच्यातली क्वालिटेटिव्हली, आणि जेव्हा तुम्ही भगवंतांशी जोडले जाताय आणि त्या हरे कृष्णाच्या महामंत्राला, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हे प्रत्येक शब्द, हा जो 16 नामबीज मंत्र आहे, त्या बीज मंत्रातला प्रत्येक शब्द जेव्हा तुम्ही ऐकून म्हणता तेव्हा तुम्ही हळूहळू त्याच्यामध्ये निश्चितच गोडी आणता. आणि मग ते नामस्मरणाची गोडी, तुम्हाला ती रुची आहे, आता आपल्याला पुढे जाऊन ऐकायचंय जिभेला कशी रुची येईल. आणि अशा प्रकारे म्हणूनच ते नामस्मरण, की मग हळूहळू जेव्हा ते नामस्मरणच आपण पुन्हा पुन्हा करू तेव्हा आपल्याला कुठेतरी निश्चित या मनाला, जसं माताजीने मनाचा प्रश्न विचारला ना, की 6व्या अध्यायामध्ये तुम्हाला आठवतंय का, की हाच प्रश्न अर्जुनाने विचारला होता, बरोबर, कृष्णांना, की मी वाऱ्याला 1 वेळ पकडू शकतो पण मनाला नाही. तर काय उत्तर दिलं कृष्णाने? काय उत्तर दिलं? कोणी हा प्रश्न विचारला? विचारला माताजी. रेखा रेखा विचार. माताजी.
काय काय असं भगवद्गीता ऐकलीत? पहिला दुसरा अध्याय, पहिल्या दुसरा टप्पा पहिल्यांदा केला? तेवढेच ऐकले. नाही, मधले मी मिस केलेत माताजी. बरं, हरकत नाही. त्यावेळेला भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे अर्जुनाला, की हे अशक्य आहे पण कठीण नाहीये. आणि हे कठीण का नाहीये? तर ज्ञानाने आणि वैराग्याने हे निश्चित शक्य आहे. तुम्ही जर योग्य ज्ञान त्या मनाला उत्तम आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली उत्तम ज्ञानाचं तुम्ही अनुशीलन केलं आणि जर वैराग्य म्हणजे आपण कुठेतरी एखाद्या गोष्टीविषयीचं वैराग्य म्हणजे काय, की आपल्याला त्या गोष्टीविषयीची आसक्ती कमी करणं, म्हणजे आपण या काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपून मधून कुठेतरी हॅलो, हरे कृष्ण. नाही म्हणतो ते. प्लीज जरा माईकची काळजी घ्या. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टींवरून अनासक्त होता आणि त्या प्रकारे तुम्ही त्या मनाला निश्चितच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुम्ही त्या मनाला उत्तम प्रकारे तयार करू शकता आणि त्याला नियंत्रित करू शकता. मग ह्याला नियंत्रित करायचं म्हणजे बघा माताजी, की तुम्हाला काय प्रॅक्टिकल असा अनुभव आहे की जेव्हा तुम्ही मनाला तुम्हाला मार्गदर्शन करायचं असतं, एखादी एखादी तुमचं शेअर करू शकाल काही, किंवा तुम्हाला काय कुठल्या अनुषंगाने हा प्रश्न विचारायचा? म्हणजे माताजी, आता आपण जपमाळ करायला बसतो, नाही आता हे राहू देत, थोड्या उशिराने ते काम करूया, मग बसूया. आता हे झालं, मुलांना भरूया, मग आपण हे करूया. म्हणजे आपण करायला घेते मी जपमाळ, थोडं थोडं असं काहीतरी कामानिमित्त राहून जातंय. मग ते मन कसं अट्रॅक्टिव्ह करायचं असं विचारते. खरं झोपेस तोपर्यंत एक दोन तरी करतेच असं. मग इथे काय आवश्यक आहे माताजी? इथे तुमची इच्छाशक्ती आणि तुमचं डिटर्मिनेशन, की मला हे पूर्ण केल्याशिवाय मी उठणारच नाही. मग बाकी गोष्टी मी या प्रकारे मॅनेज करू शकते. मग इथे तुम्ही ती जपमाळ करण्यापूर्वीच एक हे केलं पाहिजे, की मी मुलांना भरवून झालंय का, किंवा मी या गोष्टी केल्या आहेत का, हे मला उठायला लागणार नाही का. आणि तरीही नामस्मरणामध्ये आता एक घरात एकटीच व्यक्ती आहे जी बेल वाजवली, तर तुम्हाला दार उघडणं हे आवश्यकच आहे. पण इथे तुम्ही तुमच्या मुखाने नामस्मरण सतत करू शकता. पण माळ जपताना तुम्ही हा एक प्रयत्न केला पाहिजे, की नाही, मी एवढा माझं नामस्मरण झाल्याशिवाय उठणारच नाही. बघा, तुम्ही ही जर एखादी गोष्ट जर संकल्प केलात सकाळी उठल्यानंतर, की नाही, मी हे केल्याशिवाय ही कामं नाही करणार, मग आपण बाकी गोष्टींना खूप प्रायोरिटीज देतो आणि करू नामस्मरण, होईल आपलं, आता नाही दुपारी होईल, दुपारी नाही संध्याकाळी नाही. आपण जर ते नामस्मरण करून या बाकी गोष्टी केल्या, बघा, एक ती गोष्ट केल्यावर तुमच्या इतर 99 गोष्टी अशा सुलभतेने पार पडतात. भगवंत ती काळजी निश्चित घेतात. पण तिथे आपली श्रद्धा, आपलं डिटर्मिनेशन, आपली दृढता महत्वाची आहे माताजी, आणि ती वाढवायची. आणि ती कशाने वाढणार आहे? ती नामस्मरणानेच वाढणार आहे. येत आहे लक्षात? हे कुठेतरी आपल्याला आणायचं आहे माताजी. ती श्रद्धा आहे, त्याला साधू संग, भजन क्रिया, या सगळ्या गोष्टींचं खतपाणी घालून ती जी वेल आहे ना, तो भक्तिलता वेल, त्याला आपल्याला हळूहळू वाढवायचंय. मग बेबी स्टेप्सनी जाता येईल माताजी, हळूहळू का होईना, पण प्रयत्न करणं महत्वाचं आहे. येत आहे लक्षात? येतंय माताजी. येत आहे ना? सो हा, हळू येतंय. प्रयत्न करा निश्चितच माताजी. सो थँक्यू अशा माताजी. येस, हरे कृष्ण. सो अशा प्रकारे आपण या गोष्टींवर, तर इथपर्यंत कळलंय. बाकी मग आता की इंद्रिय, मन इथपर्यंत कळलेलं आहे. सो आपण पुढे जाऊया. काही हो माताजी, पुढे जाऊया. शंका आहे अजून काही आधीच्या याच्याविषयी? ठीक आहे. सो रत्नमाताजी वाचू शकता जिव्हा वेगाविषयी. जिव्हा वेगाविषयी सांगावयाचे तर आपल्यापैकी सर्वांना अनुभव आहे की जिभेला तिच्या रुचीप्रमाणे खाण्याची मुभा देऊ नये, तर तिला प्रसाद पुरवून तिच्यावर नियंत्रण ठेवावे. श्रीकृष्ण जेव्हा प्रसाद देतील तेव्हाच आपण प्रसाद ग्रहण करू, अशी भक्ताची मनोवृत्ती असते. जिव्हा वेग नियंत्रित करण्याचा हाच मार्ग आहे. मनुष्याने केवळ ठराविक वेळी प्रसाद घ्यावा आणि जिभेची अथवा उदराची इच्छापूर्ती करण्यासाठी उपाहारगृहात अथवा मिठाईच्या दुकानात खाऊ नये. आपण जर वेळी केवळ प्रसादच ग्रहण करण्याच्या तत्वाशी दृढ राहिलो तर जिभेचे आवेग संयमित करता येतात. त्याचप्रमाणे जननेंद्रियांच्या आणि कामवासनांच्या आवेगांचा अनावश्यक उपयोग टाळल्यास
ते संयमित करता येतात. कृष्ण भावनाभावित संतती उत्पन्न करण्याकरिताच जननेंद्रियाचा उपयोग करावा, अन्यथा त्यांचा उपयोग टाळावा. जननेंद्रियांच्या संतोषाकरिता नव्हे, तर कृष्ण भावना भावित संतती निर्माण करण्याकरिता कृष्ण भावना आंदोलन विवाहाला उत्तेजना देते. मुले जरा मोठी झाली की त्यांना लगेच डॅलस टेक्सास येथील आमच्या गुरुकुलात पाठवले जाते. त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे कृष्ण भावना भावित भक्त होण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते. अशा अनेक कृष्ण भावना भावित बालकांची आवश्यकता आहे आणि जो कृष्ण भावना भावित संतती उत्पन्न करण्यास पात्र आहे त्याला आपल्या जननेंद्रियाचा उपयोग करण्याची अनुमती आहे. जेव्हा मनुष्य कृष्ण भावना भावित संयम साधनेत प्रवीण होतो तेव्हा तो प्रमाणित आध्यात्मिक गुरु होण्यास पात्र होतो. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे Yes, कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण. इथे थांबूया. तर आपल्याला इथे पुढचं ठीक आहे. तर येस, आणि म्हणूनच जिव्हा की या जिभेवरती कशा प्रकारे, तर जसं म्हटलंय ना की जसं मी मगाशी त्या प्रिन्सिपल्स सांगितले की तिथे मांसाहार निषेध केला जातो, पण मांसाहार निषेध तसाच त्याप्रमाणे कुठलंही तुम्ही अन्न खाताय पण ते भगवंतांना, आपण म्हणतो ना की ते ग्रॅटिट्यूड, की भगवंतांना अर्पण करून जेव्हा तो प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो तेव्हा निश्चितच त्या भक्ताची ती मनोवृत्ती असते. आणि जिव्हावेग नियंत्रित करण्याचा हा एक मार्ग आहे की आपण म्हणतो ना तोंडाला भरपूर आपल्या, कारण त्या जिभेला हे पाहिजे ते पाहिजे, कारण जिभेवर सगळी ती टेस्ट बर्ड्स आहेत आपल्याला, त्याला आपल्याला सगळं चमचमीत हे ते खायला हवंय. जसं आपल्याला 17व्या अध्यायात कसं भगवंतांनी सांगितलं की सात्विक आहार काय आहे, राजसिक आहार काय आहे, तामसिक आहार काय आहे, कारण सगळं आपल्याला चमचमीत हे ते खायला हवं असतं. पण शेवटी तुम्हाला कुठल्या गोष्टींनी तुमचा कुठला गुण प्रगत होणार आहे हेही जाणून घ्यायचं आहे, की कुठलं अन्न ग्रहण करण्याने तुम्हाला कुठल्या तुमचा स्वभावही, तुम्ही जसं खाताय तसं तुम्ही बनताय आणि त्याप्रमाणे तुमचा स्वभाव बनतोय. आणि म्हणूनच त्या प्रकारे तुम्ही कुठलंही अन्न, म्हणूनच जे जरी नॉनव्हेज खात नसले तरी ते जे व्हेजिटेरियन खात आहेत त्यांनी तसंच ते अन्न खाणं, हे सुद्धा भगवंतांनी सांगितलंय की तिथे 3ऱ्या अध्यायात आपल्याला म्हटलेलं आहे की यज्ञ सांगितलेला आहे की जो आहार शुद्ध पेशी शुद्ध, म्हणजे आपला आहार शुद्ध केला, सात्विक आहार केला की त्याप्रमाणे आपलं मन, आपलं शरीर, आपलं सगळं शुद्ध होतं आहे. त्याप्रमाणे तो सात्विक आहाराचं ते महत्व दिलेलं आहे. आणि त्याच प्रकारे मनुष्याने केवळ प्रसाद म्हणजे भगवंतांना अर्पण करून ते अन्न जेव्हा खाल्लं जातं तेव्हा तो नैवेद्य म्हणून स्वीकारला जातो. आणि त्या प्रकारे जिव्हेची आणि उदरांची इच्छापूर्ती करण्यासाठी फक्त जाऊन चराचरा आपण म्हणतो ना की दिलंय तोंड म्हणून वाटेल तसं खायचं, हे मिळेल ते मिळेल, तसं नाही. तर तिथे कुठेतरी आपल्याला ती कृतज्ञतेची भावना व्यक्त करून भगवंतांना अर्पण करून अन्न केलेलं, आपण बघा कुठलीही गोष्ट घरातनं आपण नवीन आणली तरी आपण लगेच ती भगवंताला दाखवून, म्हणजे त्याचा देवाला दाखवून देवासमोर ठेवतो, कारण तिथे आपल्याला ते आशीर्वाद घ्यायचे असतात. तसंच अन्न ग्रहण करताना, आणि म्हणून जिभेला तशीच सवय लावली तर जिभेमध्ये नियंत्रण आपोआपच मिळतं. नामस्मरणाची रुची जर जिभेवर ठेवली तर आपोआपच कृष्ण काळजी घेतात की त्याच्याकडून कुठलीही चुकीची गोष्ट त्या जिभेकडून, त्या मुखाकडून होणार नाही. जसं आपण वाणीचं तप मगाशी बघितलंय, तर त्याच प्रकारे या जिभेला सुद्धा अशा प्रकारे संयमित करता येतं. जेव्हा तुम्ही प्रभुपाद म्हणाले ना, प्रभुपाद म्हणायचे की नामस्मरणासाठी किंवा इस्कॉनमध्ये येणारी लोक कधी कधी मला बघून येत आहेत किंवा ही व्यक्ती खूप चांगलं काहीतरी करते तर यांना फॉलो करतायत, कोणी कृष्णासाठी येत नाही, पण ती भावना कशी की मला आज प्रसाद मिळणार आहे, आज संडे फिस्ट आहे तर मला पण निदान तो प्रसाद ग्रहण करण्यासाठी काय येतं. आणि मग तो प्रसाद ग्रहण करून करून निश्चितच त्यांच्या त्यांच्या बुद्धीमध्ये, त्यांच्या आचरणामध्ये सुद्धा फरक होऊ शकतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे जिभेचं संयमन, की जे मिळेल ते मग खात बसायचे असं नाही, तर निश्चित ती भगवंतांना अर्पण करून केलेले अन्न खाणं हे निश्चितच जिभेला संयमित करू शकतं. आणि त्याच प्रकारे जननेंद्रिय आणि कामवासनेचं म्हटलेलं की त्या जननेंद्रियांना मग कृष्ण भावना भावित मुलांचा मुलं निर्माण करण्यासाठी, म्हणजे त्यांना जन्माला घालण्यासाठी जननेंद्रियांचा उपयोग केला पाहिजे. म्हणून कालच आपल्याला भागवतामध्ये प्रभूजींनी सांगितलं, नामनिष्ठ प्रभूजींनी, की गृहस्थ आश्रमाला म्हणजे फक्त ब्रह्मचर्यालाच नाही तर गृहस्थाला सुद्धा, म्हणजे प्रभुपादांनी गृहस्थांना सुद्धा तितकीच मुभा दिलेली आहे की आध्यात्मिक वाढ करण्यासाठी गृहस्थांना सुद्धा तितकीच मुभा आहे की आपल्या आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या, सांसारिक जबाबदाऱ्या पार पाडून सुद्धा जे उत्तम नियमन करतात, अध्ययन करतात, उत्तम रेग्युलेटरी सगळ्या प्रिन्सिपल्सचा, सगळ्या नियमांचं पालन करून जो आध्यात्मिकतेमध्ये
पुढे जाऊ शकतो त्यालाही तितकंच महत्व दिले प्रभुपादांनी. आणि म्हणूनच इथे आपल्याला कृष्ण भावना भावित भक्त होण्यासाठी अशा गुरुकुलांमध्ये प्रशिक्षण दिलं जातं, आणि जिथे की ज्या जननेंद्रियांना योग्य प्रकारे त्याचं हे केलं गेलं पाहिजे, की वाटेल तसा गोष्ट काय म्हणतात ना त्याला, म्हणून जिथे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स मध्ये म्हटलेलं आहे की अवैध म्हणजे ते अवैध संबंध की हे निषिद्ध केलेले आहेत. आणि म्हणून या जननेंद्रियांचा वापर जर कृष्ण भावना भावित संतती जन्माला घालण्यासाठी केला जाईल तर दॅट इज मोर इम्पॉर्टंट. आणि म्हणूनच संयम साधनेत जो प्रवीण होतो तो उत्तम आध्यात्मिक गुरुला मार्गदर्शन जेव्हा त्यांचं घेतो तेव्हा या सगळ्या गोष्टींवर आपोआप निश्चितच आपल्याला दिसतं. तर आपण 3 गरजांविषयी बघितलं, वाचोवेग, मनोवेग आणि शरीराच्या गरजा. तर याविषयी आपण जाणलेलंच आहे. आपण थोडंसं पुढे जाऊया, म्हणजे त्या गोष्टी ज्या परत रिपीट होत आहेत त्या फक्त मी वेगळ्या घेतेय. निरर्थक बडबड, आणि आपण याविषयी काही गोष्टी पुन्हा तेच मनाची चंचलता आणि त्याविषयी दिल्या. आपल्याला आता बघायचं आहे की 3 गोष्टी एकाच याच्यामध्ये येतात. येस, तर आपण त्याला जाणूया. ठीक आहे, आपल्याला ही एक कारण आता चंचल मनाचे जसं आपण पहिल्या ह्याच्यापासून बघितलं तर या पूर्ण श्लोकामध्ये आपल्याला हेच दिलेलं आहे की सगळ्याचे आवेग म्हणजे हे जे वेगवान जे आहे, मन वेगवान आहेत, वाणी वेगवान, या सगळ्यांना आपल्याला कसं कंट्रोल, तर आपण ऑलरेडी या सगळ्या गोष्टींमधनं घेतलंय. आणि तिथेही आपल्याला आता सगळ्यात शेवटी म्हणून मी ती काही याच्यातल्या गोष्टी आपण घेऊया आता, ज्या सगळ्याच की त्याचप्रमाणे शारीरिक आवेगांचेही 3 भाग करता येतात. जिव्हा, उदर आणि जननेंद्रियांचे आवेग. शरीरासंबंधी विचार केल्यास मनुष्याच्या ध्यानात येईल की 3ही इंद्रिये शरीरामध्ये एकाच सरळ रेषेत स्थित आहेत. जाणून घ्या बरं का नीट. शारीरिक आवेगांचा प्रारंभ जिभेपासून होतो. प्रसाद सेवन करण्याइतपत जर मनुष्याने जिभेच्या क्रियांना मर्यादित ठेवले तर उदर आणि जननेंद्रियांचे आवेग आपोआपच नियंत्रित होतात. या संदर्भात श्रीला भक्तिविनोद ठाकूर सांगतात, शरीर विद्या जाल जडेंद्रिय ताहे काल, जीव फेले विषय सागरे, तार मध्ये जिव्हा अति, लोभमय सुदुर्मती, ताके जेता कठीण संसारे, कृष्ण वड दयामय, करिबारे जिव्हा जय, स्वप्रसाद अन्न दिल भाई, सेई अन्नामृत खाओ, राधा कृष्ण गुण गाओ, प्रेम डाक चैतन्य निताई. हे भगवान, हे भौतिक शरीर म्हणजे अविद्येचा एक गोळाच आहे. अविद्या म्हणजे काय? इग्नोरन्स, म्हणजे ज्याचं ज्ञान नाहीये. आणि इंद्रिय म्हणजे मृत्यूकडे नेणाऱ्या मार्गांचे जाळे आहे. कोणत्या तरी प्रकारे आम्ही भौतिक इंद्रिय उपभोगांच्या या सागरात पडलो आहोत आणि सर्व इंद्रियांमध्ये जीभ सर्वाधिक अधाशी आणि संयमित करण्यास अत्यंत कठीण आहे. या जगामध्ये जिभेवर विजय मिळवणे अत्यंत कठीण आहे. परंतु हे कृष्ण, तुम्ही आम्हावर अत्यंत कृपाळू आहात. जिभेवर विजय प्राप्त करण्यास सहाय्य व्हावे म्हणून तुम्ही हा प्रसाद आम्हाला पुरविलेला आहे. म्हणून उदराची तृप्ती होईपर्यंत आम्ही हा प्रसाद ग्रहण करू आणि श्री श्री राधाकृष्ण यांचे गुणगान करू व श्री चैतन्य महाप्रभू आणि श्री नित्यानंद प्रभू यांच्या साह्याची याचना करू. तर अशा प्रकारे जिभेला कसं, म्हणजे तुम्ही जर जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय हे एकाच सरळ रेषेमध्ये आहे, तुम्ही जर ते प्रसाद ग्रहण केला तर आपोआपच तुम्ही ज्या उदराची सुद्धा तृप्तता म्हणजे त्या उदराला पण तुम्ही तृप्त करणार आहात आणि त्याप्रमाणे तुमची जननेंद्रिय सुद्धा त्याप्रमाणेच कंट्रोलमध्ये राहणार आहेत. तर अशा याच प्रकारे, आणि म्हणूनच तथापि मनुष्याने जर प्रसाद केवळ रुचकर आहे म्हणून अति खाल्ला तर तो जिव्हा वेगाला बळी पडतो. प्रसाद खाताना सुद्धा अत्याधिक स्वादिष्ट पदार्थ टाळावेत असे चैतन्य महाप्रभूंचं मत आहे. कारण बऱ्याच वेळेला बघा, याचं एक गंमत म्हणजे की आपण बऱ्याचदा आपल्याला आवडतं तो प्रसाद देवासाठी करतो. भगवंताला काय नैवेद्य अर्पण करायचं नाही, अरे हे आवडतंय आपण हे नैवेद्य, तसं नाही. आपल्याला स्वादिष्ट भोजन खाता यावे
या हेतूने आपण जर अर्च विग्रहाला स्वादिष्ट आणि रुचकर पदार्थ अर्पण केले तर आपणही जिव्हा तृप्ती करण्याच्या प्रयत्नात असतो. आपल्याला स्वादिष्ट पदार्थ खावयास मिळतील या कल्पनेने आपण जर त्या श्रीमंत मनुष्याचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारले तर आपणही जिभेच्या आवेगांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतो. इथे चैतन्य महाप्रभू खूप छान अंत्यलीलामध्ये म्हणतायत, जिव्हार लालसे येई इतिवृत्ती धाय, शिष्णोदर परायण कृष्ण नाही पाय. जो मनुष्य जिभेच्या तुष्टी करता इकडे तिकडे धावत असतो आणि जो उदर आणि जननेंद्रियांच्या कामना तृप्त करण्यात सदैव आसक्त असतो तो श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकत नाही, कारण तो कुठेतरी शारीरिक गोष्टींशी निगडीत असतो. जननेंद्रियांच्या आवेगासंबंधी सांगावयाचे तर ते दोन प्रकारचे आहे, योग्य आणि अयोग्य, अथवा वैध आणि अवैध मैथून. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने परिपक्व होतो तेव्हा तो शास्त्र विधिविधानानुसार विवाह करू शकतो आणि उत्तम संतती निर्माण करण्याकरता तो आपल्या जननेंद्रियांचा उपयोग करू शकतो. हाच जननेंद्रियांचा वैध आणि धार्मिक उपाय हो. अन्यथा तो जननेंद्रियांच्या आवेगांना तृप्त ठेवण्याकरता अनेक कृत्रिम साधनांचा उपयोग करू पाहतो आणि मग तो स्वतःवर कोणत्याही प्रकारचा संयम ठेवीत नाही. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्य जेव्हा मैथून म्हणजे सेक्स, मैथून विषयक चिंतन, योजन, मैथुनासंबंधी चर्चा अथवा प्रत्यक्ष मैथून किंवा कृत्रिम मार्गाने जननेंद्रियांना तृप्त करणे इत्यादी मार्गांद्वारे व्याभिचार करतो तेव्हा तो मायेच्या जाळ्यात सापडतो. हे उपदेश केवळ गृहस्थाश्रमी करिताच नसून त्यागी लोकांसाठी सुद्धा आहेत. श्री जगदानंद पंडित आपल्या प्रेम विवर्त या ग्रंथामध्ये 7व्या अध्यायात म्हणतात, वैरागी भाई ग्राम्य कथा ना शुनिबे काने, ग्राम्य वार्ता न कहिबे यबे मिनिबे आने, स्वप्ने ओ ना कर भाई स्त्री संभाषण, गृहे स्त्री छाडिया भाई असियाच वन, यदि चाह प्रणय राखिते गौरांगे रसने, छोटा हरिदास रे कथा थाके मने, भालना खाईबे आर भालना परिवे, हृदय ते राधा कृष्ण सर्वदा सेविवे. हे बंधू, तू वैरागी असल्यामुळे ग्राम्य कथा ऐकू नकोस, तसेच इतरांना भेटल्यानंतर त्यांच्याशी ग्राम्य वार्ता करू नकोस. स्वप्नातही तू स्त्रियांचं चिंतन करू नकोस. स्त्रियांचा सहवास वर्ज करण्याची प्रतिज्ञा घेऊन तू संन्यास दीक्षा स्वीकारली आहेस. तुला जर श्री चैतन्य महाप्रभूंचा संग करण्याची इच्छा असेल तर छोटा हरिदास व त्याचा महाप्रभूंनी कसा त्याग केला ही घटना तू सदैव स्मरणात ठेव. सुग्रास भोजन करू नकोस व भक्तेवास भूषणास पोशाख परिधान करू नकोस. सदैव विनम्र राहा आणि आपल्या हृदयंतरी श्री राधाकृष्णांची सेवा कर. आता हे कुणाच्या बाबतीत सांगितलंय तर एका ब्रह्मचर्यांच्या बाबतीत सांगितलंय, एका संन्यासाने, ज्यांनी संन्यास घेतलेला आहे की तू संन्यास दीक्षा जर स्वीकारलेली आहेस तर तू निश्चितच या गोष्टींना वर्ज केलं पाहिजेस. आणि म्हणून याच्यासाठी हरिदास ठाकूर, छोटा हरिदास, एक हरिदास मोठे सिनियर हरिदास आणि एक छोटा हरिदास म्हटलंय, तर त्यांच्याकडून जो एक चूक झालेली होती या बाबतीमध्ये, तर त्याप्रमाणे महाप्रभूंनी त्यांचा त्याग केलेला होता आणि पुन्हा त्यांनी त्याच्यामुळे त्यांना ती शिक्षा झालेली आहे. आणि म्हणूनच हे निश्चितच की एक संन्यासी असून अशा गोष्टींच्या काय म्हणतो ना आपण जर आपलं नियंत्रण सोडलं गेलं तर निश्चितच तिथे कुठेतरी हा अपराध मानला जातो आणि म्हणूनच संन्यासाने हे करणं निश्चितच योग्य नाही. पण या संपूर्ण चर्चेचा निष्कर्ष बघा काय आहे. जो मनुष्य वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय या 6 गोष्टींचं संयमन करू शकतो त्यालाच स्वामी किंवा गोस्वामी असे म्हटलं जातं. स्वामी म्हणजे नियंता आणि गोस्वामी म्हणजे गो अर्थातच इंद्रियांचा स्वामी होय. जर वरच्या पॅरेग्राफ विषयी तुम्ही विचारलं तर इथे आपल्याला जे सांगितलेलं आहे एका संन्यासी व्यक्तीबद्दल सांगितलंय, पण इथे गृहस्थाश्रमी व्यक्तीला निश्चितच आपल्या धर्मपत्नी बरोबर असणं आणि वैवाहिक संबंध ठेवणं इथे कुठेही वर्जता आणलेली नाहीये. पण संन्यासाला निश्चितच या गोष्टींचं नियम राखणं आणि ते बंधन राखणं हे योग्य समजलं जातं. आणि म्हणून या सगळ्याचा निष्कर्ष अशा प्रकारे जो या सगळ्याचं नियंत्रण करतोय, मन, क्रोध, जिव्हा, उदर, जननेंद्रिय आणि वाणी, तो निश्चितच काय म्हटलं जाते, त्याला गोस्वामी म्हटलं जातंय.
आणि जो मनुष्य संन्यास स्वीकारतो तेव्हा त्याला स्वामी असे संबोधले जाते, कारण त्या व्यक्तीने कुठेतरी स्वतःहून या गोष्टी स्वीकारल्यात. बघा, इथे भगवंतांनी तिथेही म्हटलंय 4थ्या अध्यायामध्ये मिथ्याचार नकोय, म्हणून इथे आधीच्या आपण श्लोकामध्ये पुन्हा बघितलं तर इथे बघा की कृत्रिमरित्या मग या जननेंद्रियांचा आवेग की या जननेंद्रियांना नियंत्रित करणं, यासाठी काय केलं पाहिजे, तर निश्चित एक गृहस्थ आश्रमी असतो, तो निश्चितच स्वतःच्या पत्नीबरोबर त्यांनी मैथून करणं ही चुकीची गोष्ट मानली नाही जात. पण एक व्याभिचार जेव्हा केला जातो एका कृत्रिम पद्धतीने, की कशा प्रकारे मग मनाला शेवटी जर मटेरियलिस्टिक आपण गोष्टीमध्ये आणि मी हे सगळं सोडून दिलंय, मला या सगळ्याचा कशाचाही मोह नाहीये, पण मग त्या मनाचं काय आणि मनाचा आवेग जर आपण थांबवू नाही शकलो तर तिथे कुठेतरी कृत्रिम मार्गाने तृप्त करणं किंवा अप्रत्यक्ष रेषा आणि चुकीच्या मार्गाने व्याभिचार केला जातो आणि तेव्हा तो मनुष्य मायेच्या जाळ्यात अडकून मग पतन होतं त्या व्यक्तीचं. आणि म्हणूनच हा हा उपदेश फक्त गृहस्थाश्रमींना नाहीये, तर हा त्यागी ज्यांनी फक्त फलगू वैराग्य, ज्यांनी फक्त नावापुरता त्याग केलाय गोष्टींचा, पण तिथे त्या मनाच्या भावनांना आवेग कंट्रोल करू शकत नाही, मग अशांचं काय. आणि म्हणूनच इथे आपल्याला या गोष्टींचं भान राखणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्याला म्हणतायत की याचा अर्थ असा नाही की तो आपल्या कुटुंबाचा, जातीचा अथवा समाजाचा स्वामी असतो, तो इंद्रियांचा स्वामी असणं आवश्यक आहे. जोपर्यंत मनुष्य इंद्रियांवर स्वामित्व स्थापित करू शकत नाही तोपर्यंत त्याला गोस्वामी नव्हे तर गोदास अर्थात इंद्रियांचा दास असे म्हटले जाते. आणि म्हणूनच वृंदावनातील षट गोस्वामींच्या पदचिन्हांना अनुसरून सर्व गोस्वामी किंवा गोस्वामी यांनी दिव्य भगवत सेवेमध्ये पूर्णतः संलग्न झाले पाहिजे. या उलट जे गोदास असतात ते इंद्रियांच्या सेवेत किंवा भौतिक जगताच्या सेवेत मग्न असतात आणि या व्यतिरिक्त त्यांना इतर काहीही कार्य नसते. प्रल्हाद महाराज गोदासांचं अधिक वर्णन अदांत गो या शब्दाने करतात. ज्यांची इंद्रिय असंयमित आहेत त्यांना अदांत गो असं म्हटले जाते. अदांत म्हणजे तिथे कुठेतरी असंयमितपणा आहे. कशाचा? गो म्हणजे इंद्रियांचा. श्रीकृष्णांचा अशी मनुष्य जी आपल्या, बघा तो रथ आठवा परत, मी गेल्या वेळेला पण सांगितलेलं की ती ज्ञानेंद्रिय आहेत. मग काय खायचंय, काय ऐकायचंय, काय बघायचंय, कशाचा स्पर्श हवाय, कशाची चव आवडते, हे आपली ज्ञानेंद्रिय आपल्याला कुठेतरी ओढतायत. मला हे हवंय, मला ते बघायचंय, मला ते हवंय. मग हे कुठेतरी आपल्याला त्या इंद्रियांच्या आपण जेव्हा कह्यात जातो तेव्हा आपण हे अशा प्रकारे अदांत गो म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या इंद्रियांच्या तृप्तीकरता ज्यांनी या भौतिक जगात आपले अस्तित्व निरंतर, मग इथे प्रल्हाद महाराज म्हणतात मतीर्ण कृष्णे परतः स्वतः वा मिथोभिपद्येत गृहप्रतानाम अदांत गो भीर्विष्यंतातमिस्त्रम पुनः पुनश्चर्वित चर्वणानाम. आपल्या इंद्रियांच्या तृप्तीकरता ज्यांनी या भौतिक जगात आपले अस्तित्व निरंतर टिकवून ठेवण्याचा निश्चय केला आहे त्या लोकांना स्वतःच्या प्रयत्नाने, दुसऱ्यांच्या उपदेशाने किंवा सामूहिक विचार विनिमयाने कृष्ण भावना भावित होणं शक्य नाही. कारण त्यांनी इंद्रियांच्या तृप्तीकरता त्यांनी फक्त देहाशी त्यांचा गोष्ट निगडीत आहे. मला हे हवंय, मला ते हवंय, मला हे खायचंय, मला हे बघायचंय. उच्छृंखल इंद्रियांद्वारे ते अज्ञानाच्या अंधकारमय क्षेत्रात खेचले जातात आणि अशा प्रकारे भ्रमिष्ट होऊन चरवण करीत राहतात. आपण म्हणतो ना ते चरवण करणारे असे असतात ज्यांना रुमिनंट स्टमक असतं, ज्यांचं रवंथ करत राहतात ना, तसं तेच चावत राहतात ना. तशा या गोष्टी पुन्हा पुन्हा त्या इंद्रियांना पुन्हा त्या गोष्टींचा आवेग त्यांना आवडू शकत नाहीत, कारण त्यांचं उद्दिष्टच फक्त तेवढं असतं. आणि म्हणून तो उच्छृंखलपणा, इंद्रियांचा उच्छृंखलपणा ते आवेग आवरू शकत नाहीत, कारण त्यांचं इंटेन्शन तसं नसतं. आणि म्हणूनच ते इंटेन्शन महत्वाचं आहे. त्या प्रकारे मनाला मार्गस्थ करणं. फक्त इंद्रियांना नाही हो, त्या इंद्रियांना धरलंय कोणी? मनाने धरलंय. त्या मनाला कंट्रोल कोण करते? बुद्धी करते. मग या सगळ्यांना त्या आध्यात्मिक भावनेमध्ये आणि कृष्ण भावनेमध्ये जोपासण्यासाठी की जेणेकरून आपण त्यांच्यावर संयम करू शकतो. कसं आहे ना, आपण प्रपंचात आहोत, आपण मटेरियलिस्टिक याच्यात सगळे आहोत, आपण सगळ्या दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीला आपण फॉलो करत असतो किंवा त्या गोष्टींना आपण आपल्याला करायचं आहे, ही गोष्ट आपल्याला मटेरियल याच्यात म्हणजे हे केलंच पाहिजे. पण शेवटी त्या करण्याचा जो अँगल आहे ना,
त्या गोष्टीकडे बघण्याचं जे दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनामध्ये निश्चित बदल झाला पाहिजे. आणि तेच होणं म्हणजे आपण कुठेतरी त्या मनाला शुद्धतेकडे, म्हणजे चेतो दर्पण, पुन्हा तेच सांगते की धूळ झटकत झटकत पुढे जायचंय, डिटर्जंटनी धुवत बसायचंय त्या मनाला नामस्मरणाने आणि या अध्ययनाने. आणि म्हणून इथे आपल्याला म्हटलेलं आहे की सगळ्याचं सार काय म्हटलेलं आहे की मनुष्याने वाणी, मन, क्रोध, जिव्हा, उदर आणि या जननेंद्रियांचं नियमन करू शकला पाहिजे. आणि म्हणून जर तो शकला करू तर त्याला स्वतःच्या इंद्रियांचं स्वामित्व करण्याचं, मग त्याला गोस्वामी म्हटलंय. आणि असे हे षड्गोस्वामी. खूप कठीण आहे, फार कठीण. आपण म्हणतो ना की ज्ञान सांगणं सोपं आहे, या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण मिळवणं. पण येस, वी आर ऑन दॅट ट्रॅक. आणि आपण निश्चितच हळूहळू करून आपण या मटेरियलिस्टिक जगामध्ये सुद्धा या गोष्टी आचरणात आणून आपण त्या प्रकारे त्याचा विचार करू शकतो. मग या वाणीला आपल्याला काय करायचंय? या वाणीला आपल्याला रुची कशाने आणायची? नामस्मरणाने आणायची आहे. आणि त्या प्रकारे आपल्याला वाणी अतिशय शुद्ध ठेवायची. कुठलेही वाईट अपविचार, अपशब्द आपल्या तोंडातून येता कामा नये. मनाला सुद्धा त्याच प्रकारे मार्गदर्शित करायचे. क्रोधाला आवर घालायचे, क्रोधाला परिवर्तित करायचे. जिभेवरती निश्चितच प्रसाद ग्रहण करून आपल्याला त्या जिभेला अतिशय शुद्ध आणि सात्विक ठेवायचंय. आणि त्याच प्रकारे आपण बघितलं, जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय 3 एका लाईनीत आहेत. जेव्हा प्रसाद खाल तेव्हा आपोआप पोटाला बरं वाटणार आहे. आणि निश्चितच त्या उदराला आणि जननेंद्रियांना सुद्धा नियंत्रित केलं जाणार आहे. कशाद्वारे? जिभेद्वारे. की जे ग्रहण करतायत ते भगवंतांना आपण म्हणतो ना कृतज्ञतेच्या भावनेने ते केलं जात आहे. आणि अशा प्रकारे आपण त्या जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय, तर हे बऱ्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आहेत. मी सगळ्याचा रेफरन्स न घेता आपण सुरुवातीचे 6 मुद्दे घेऊन मग जे ठराविक आहे ते मी तुम्हाला, तर असं प्रत्येक मंत्रामध्ये आहे. काही मंत्र, हा पहिला मंत्र खूप मोठा आहे, तर म्हणून आपण त्याच्यावर जे संक्षिप्त स्वरूपात शेवटी सांगितलंय ते मी पुन्हा घेण्याचा प्रयत्न केलाय. तर या सगळ्याचं सार तुम्हाला कळलेलं आहे की कशा प्रकारे नियंत्रित करायचंय, की वाचो वेगम मनसा क्रोध वेगम, की अशा प्रकारे या 6 गोष्टींना आपल्याला नियंत्रित करून गोस्वामी म्हणजे त्याच्यावरती स्वामित्व मिळवायचं. आणि खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत त्याच्या, ज्या आपण निश्चित आचरणात आणू शकतो आणि आपण त्या प्रकारे मार्गस्थ होऊ शकतो. तर समजलाय पहिला श्लोक सगळा? इथे थांबूया आपण आज. पहिल्या श्लोकालाच थोडा जास्त वेळ हो गेला. माताजी समजलं. हा सगळ्यांना समजलाय व्यवस्थित? हा. थोडे सखोल विचार आहेत आणि मीही कुठे घाई करत नाहीये. काही मंत्र छोटे आहेत तर आपण निश्चित ते त्या प्रकारे, काही याच्यामध्ये आपण टिप्स घेऊया. पण तुम्हाला समजलं का निश्चित सगळ्यांना व्यवस्थित? हो माताजी समजलं. काही शंका आहे, कुठे काही समजला कुठलाही नाहीये, काही विचारायचं असेल, काही तुमच्या प्रतिक्रिया असतील, काही रिफ्लेक्शन्स असतील तर निश्चित शेअर करा. येस, हिना माताजी, रत्ना माताजी, शीतल माताजी, योजना माताजी, श्रावणी माताजी, मीनल माताजी. काही प्रतिक्रिया आहेत, काही सांगायचं आहे? हरे कृष्ण माताजी, याचं रेकॉर्डिंग शेअर कराल ना? नक्की नक्की करणार. पण मला पुढच्या वेळेला सगळ्यांनी मंत्र एक व्यवस्थित वाचून आलेला पाहिजे. मग तात्पर्य पण नक्की वाचा, की आपण थोडंसं रिव्हिजन घेऊन मग पुढे जाणार आहे. पहिले 10 मिनिटं पहिल्या मंत्राचे रिव्हिजन असेल. ठीक आहे माताजी. माताजी मला एक प्रश्न विचारायचा होता. हा बोला माताजी. आता जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय एका एका सरळ रेषेत आहेत म्हटलंय. तर जिभेवर नियंत्रण केल्यानंतर उदरावर नियंत्रण थोड्याफार प्रमाणात आपोआप येऊ शकतं. पण जननेंद्रियाचा आणि त्याचा काय संबंध? कसं आहे बघा माताजी, आपण जे खातो तसं, मी म्हंटल ना, आपण जे खातो तसा आपला स्वभाव बनते. जसं आपल्याला 17व्या अध्याय ते भगवंताने सांगितलंय बघा, की सात्विकता या सात्विक अन्नानी आहे, राजसिकता ही राजसिक अन्नानी आहे, आणि तामसिकता बघा, जे काही चीज आणि आपण जे जितकं जास्तीत जास्त तामसिक मसालेदार बघा, तशी तशी प्रवृत्ती तामसिक होत जाते. आणि म्हणून इथे जिभेवर जे अन्न, म्हणजे जेव्हा तुम्ही प्रसाद ग्रहण करता आहे, भगवंतांचा प्रसाद ग्रहण करण्याने निश्चितच तुमच्या उदराची तृप्ती पण होतीये आणि तुमच्या जननेंद्रियांना सुद्धा त्या प्रकारे मार्गदर्शन मिळणार आहे, की तुम्ही कसं वागायचंय. तुमच्या आचरणातनं सुद्धा ते माताजी येऊ शकतं. म्हणजे ते नियंत्रण सुद्धा त्या अन्नातून मिळू शकतं, भगवंतांच्या कृपेने माताजी.
तुम्ही अच्छा ते अन्न ग्रहण करताय म्हणून तिसऱ्या अध्यायातही आहे याच्या भगवद्गीतेच्या की आहार सात्विक शुद्ध हो, की जसं तुम्ही आहार ग्रहण करताय तुमच्या शरीरातली प्रत्येक पेशी शुद्ध होतीये. जे तुम्ही सात्विकता आहार ग्रहण करता आहात तुमच्या शरीरातली उती प्रत्येक पेशी शुद्ध होतीये त्याने, या शुद्ध सात्विक आहाराने. आणि निश्चितच त्या प्रकारे तुम्ही, मला वाटतं याची प्रचिती जशी, जसं आपण नामस्मरण घेतो बघा आपल्या विचारांमध्ये कसे बदल होतात, त्याचप्रमाणे हे अन्न ग्रहण करू नये माताजी, की जसं तुम्ही ती भगवंताला कृतज्ञतेने अर्पण केलेलं अन्न तुम्ही भोग म्हणून ग्रहण करता आहात, निश्चितच तुमच्या उदराबरोबर तुमच्या जननेंद्रियांवर पण तुम्ही नियंत्रण मिळवताय, की तुम्हाला म्हणजे कुठे हा अवैध अनुभवाच्या कुठल्याही अनुभवाने चुकीच्या मार्गाने तुम्हाला कुठेही जायचं नाही, त्याचा अवैध वापर नाही करायचा आहे. हे तुम्हाला आपोआपच तो प्रसाद ग्रहण केलेलं तुमची बुद्धी की त्याप्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन करत असते. येत आहे लक्षात? हरे कृष्ण माझं हरे कळलं. कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून आहेत कोणाला मनात शंका प्रश्न? तर आपण हळूहळू जाऊ. काही मंत्र मोठे आहेत, एखाद दोन झाले तर दोन मंत्र पण घेता येतील, पण आज आपला एक पहिला मंत्र पूर्ण झालेला आहे, तर मी इथे थांबते.